गुड मॉर्निंग ऑल. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय आपल्या विद्यालयातील डिपार्टमेंट ऑफ IQSC आणि डिपार्टमेंट ऑफ BCA आयोजित वन डे नॅशनल लेवल सेमिनार आपण आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी आपण सर्व आज उपस्थित आहात. त्यासाठी मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. त्याचबरोबर आज आपले रिसोर्स पर्सन श्री किरण बिटला सर आणि आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेंडगे सर, त्यासोबत माझे सर्व सहकारी प्राध्यापक आणि आपण सर्वजण यांचं मी स्वागत करत आहे. आता मी श्री किरण बिटला सरांना रिक्वेस्ट करते की त्यांनी इथून पुढच्या वेबिनारची सुरुवात करावी. थँक्यू मॅडम. सर्वप्रथम मी सगळ्यांचा आभारी आहे आणि AR बुर्ला महिला महाविद्यालयाचाही फार फार आभारी आहे. त्यांनी मला हा एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे की जेणेकरून मी आज तुमच्या समोर माझा जो विषय आहे क्लाउड कम्प्युटिंग हा सादर करण्याचा त्यांनी मला सपोर्ट दिलेला आहे. तर त्याबद्दल मी गायत्री मॅडम, अशोक एकलदेवी सर आणि आपले प्राचार्य शेंडगे सर यांचा फार फार आभारी आहे. मित्रांनो, आज आपण चालू करणार आहोत म्हणजे आजचा जो आपला सेमिनारचा सब्जेक्ट आहे तो आहे क्लाउड कम्प्युटिंग. सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे तुम्हाला की क्लाउड कम्प्युटिंग हे काय आहे किंवा आपण सध्या कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण ऐकून आहात की जेवढे IT सेक्टर्स मध्ये काम करणारी लोक आहेत सध्या हे आपल्या घरी बसून काम करतात. IT फील्ड मध्ये आपल्याला माहित आहे की IT फील्ड म्हणल्यानंतर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करणे किंवा सॉफ्टवेअरच्या संदर्भातील इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणे आणि वेगवेगळ्या ऍप्लिकेशन्स तयार करणे हे एकंदरीत IT सेक्टर मध्ये होत असतं. तर IT सेक्टर्स मध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो आपल्याला माहित आहे की आपल्या ओळखीचे जेवढे कोणी मित्र मैत्रिणी असतील हे त्या कंपनीमध्ये बसून काम करतात. जसं सपोज आपला एखादा मित्र किंवा मैत्रीण HCL मध्ये काम करत असेल तर ते पुण्यामध्ये HCLच्या कंपनीमध्ये बसून त्यांच्या पर्टिक्युलर त्या ब्रांच मध्ये बसून तिथे ते काम करत असतात. पण सध्या कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण असं ऐकून आहोत किंवा सध्या ऐकतोयही किंवा बघतही असोत आपण आपल्या घरात असेल किंवा शेजारी पाजारी की IT सेक्टर मध्ये काम करणारी ही लोक सध्या आपल्या घरी बसून काम करतात. मग आपल्या घरी बसून काम करणं हे शक्य आहे का सध्याच्या याच्यात? तर कोविडच्या पॅन्डेमिक पिरियड मध्ये हे शक्य झालेलं आहे. का? कारण याला मी एकंदरीत असं म्हणू शकेन की हे क्लाउड कम्प्युटिंगमुळे हे शक्य झालेलं आहे. आता आपल्या मोबाईल मध्ये सिंपल एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. आपण आपला मोबाईल बघतो. आता सपोज आपला मोबाईल आपण 1 वर्ष आपण व्यवस्थितपणे हँडल केला आणि 1 वर्षानंतर आपल्याला वाटलं की आता मला हा माझा मोबाईल चेंज करायचा आहे आणि सडनली आपण आपला मोबाईल चेंज करतो. मोबाईल चेंज केल्यानंतर ज्यावेळेस आपण जुन्या मोबाईल मध्ये जेवढ्या कुठल्या कॉन्टॅक्ट्स आहेत या सगळ्या कॉन्टॅक्ट्स आपण आपल्या नवीन मोबाईल मध्ये घेतो. मग नवीन मोबाईल मध्ये घेत असताना आपण 1 बाय 1 घेतो का? नाही. जस्ट आपण आपला सिम कार्ड इनपुट त्याच्यात नवीन मोबाईल मध्ये ठेवला आणि काही सेकंड मध्ये किंवा काही मिनिटामध्ये आपल्या जेवढ्या काही कॉन्टॅक्ट्स आहेत जुन्या मोबाईल मध्ये होत्या त्या सगळ्या आपल्या नवीन मोबाईल मध्ये येतात. हे कसं शक्य आहे? हे शक्य आहे बिकॉज ऑफ द क्लाउड कम्प्युटिंग. तर याचा एकच एक्झाम्पल आहे की ज्यावेळेस आपण आपला नवीन मोबाईल घेतो आपण आणि नवीन मोबाईल घेतल्यानंतर त्याच्यात आपण आपला गुगलचा किंवा जीमेलचा ईमेल आयडी आपण त्याच्यात टाकतो आणि ईमेल आयडी टाकल्यानंतर त्या ईमेल आयडी मध्ये ज्यावेळेस आपण आपल्या कॉन्टॅक्ट सेव्ह करत असतो हे गुगलमध्ये सेव्ह होत असतात. बेसिकली हे कुठे सेव्ह होतात तर या गुगलमध्ये. मग जसं आपण आपला ईमेल आयडी इनपुट करतो त्याच्यात इमिडिएटली सगळ्या आपल्या त्या ईमेल आयडी मध्ये असलेल्या किंवा ईमेल आयडीचा जो जीमेलचा जो स्पेस ड्राईव्ह जो आपला असतो त्या ड्राईव्ह मध्ये आपल्या ह्या सगळ्या कॉन्टॅक्ट्स ह्या सेव्ह होतात. आणि जसंच आपण आपला ईमेल आयडी नवीन मोबाईल मध्ये मर्ज करतो इमिडिएटली सगळ्या कॉन्टॅक्ट्स ह्या त्याच्यात येतात. दॅट इज वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल ऑफ क्लाउड कम्प्युटिंग जे आपण
प्रॅक्टिकली आपण ती कामं करत असतो. पण एवढंच आपल्याला म्हणजे हे हेच क्लाउड कम्प्युटिंग आहे हे आपल्याला माहित नाहीये. बट दॅट इज द क्लाउड कम्प्युटिंग. तर मी माझा जो प्रेझेंटेशन आहे, तर तो प्रेझेंटेशन मी तुम्हाला इथे शेअर करतोय. माझं प्रेझेंटेशन दिसतंय का सगळ्यांना? हॅलो? गायत्री मॅडम, माझं प्रेझेंटेशन दिसतंय का? हॅलो? हॅलो? ओके. मॅडम आता दिसतंय का? आता दिसतंय? येस. थँक यू. ओके. थँक यू. थँक यू मॅडम. थँक यू मॅडम. तर आज आपण क्लाउड कम्प्युटिंगचं थोडंसं एंटायर इन डेप्थ मध्ये मी नाही सांगणार बिकॉज इट टेक्स अ लॉंग टाइम डेप्थ मध्ये सांगण्यासाठी. आपण याच्यात आजच्या सेशन मध्ये आपण बघणार आहोत की क्लाउड कम्प्युटिंग काय आहे, कशा पद्धतीने तो आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, काय काय कुठल्या कुठल्या कंपनीज ह्या क्लाउड कम्प्युटिंगच्या संदर्भात आपल्याला सर्व्हिस देतात, हे आपण आजच्या सेशन मध्ये आपण बघणार आहोत. तर काय आहे एक्झॅक्टली क्लाउड कम्प्युटिंग? Cloud computing is a general term used to describe a new class of network based computing that takes place over the internet. Basically, a set on from utility computing, a collection or group of integrated and network hardware, software, and internet infrastructure called a platform. Using the internet for communication and transport provides hardware, software, and networking services to the client. These platforms hide the complexity and details of the underlying infrastructure from users and applications by providing very simple graphical interface or API. See, what is a cloud computing? Is a general term used to describe a new class of network based computing. See, most of the time किंवा मला माहित आहे की ए आर बुर्ला कॉलेजमध्ये जो आपला लॅब आहे, तो लॅब हा बेसिकली एन कम्प्युटिंगच्या सानिध्यात येतो. सो व्हॉट इज एन कम्प्युटिंग? की एक सर्व्हर आहे, त्याच्या रिलेटेड बाकी सगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत त्या सर्व्हर्स वरून चालतात. तुम्ही तुमच्या लॅबमध्ये जर तुम्ही बघितलं असाल की कुठेतरी एका ठिकाणी सर्व्हर ठेवलेला आहे की ज्याला सीपीयू आहे आणि मॉनिटर आहे, विच इज अ हाय कॉन्फिगरेशन सर्व्हर आपण त्याला म्हणतो. आणि बाकी सगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत या त्यांना सपोज काही सिस्टीमना जरी सीपीयू असतील, तर त्या सीपीयूज ह्या हाय कॉन्फिगरेशनच्या सीपीयूज नाहीयेत. म्हणजे एकंदरीत त्या बेसिक स्ट्रक्चरच्या सीपीयू आहेत. पण तरी देखील आपण आपण ज्या सिस्टीम वरती बसलेलो आहोत, दॅट इज व्हॉट इज कॉल्ड द क्लायंट सिस्टीम. आणि ज्या सिस्टीम वरती आपण काम करतोय किंवा ज्या सिस्टीम वरनं आपण आपला प्लॅटफॉर्म म्हणजे सी प्रोग्रामिंग असेल, सी प्लस प्लस प्रोग्रामिंग असेल किंवा आपला डेटा जिथे स्टोअर करतोय, तर त्या सर्व्हर वरून किंवा त्या सर्व्हरचं कनेक्शन आपण आपल्या क्लायंटला घेतलेलं आहे, आपल्या क्लायंट सिस्टीमला घेतले. दॅट इज व्हॉट इट्स अ काइंड ऑफ एन कम्प्युटिंग. मग हा एन कम्प्युटिंग इज नथिंग बट अ नेटवर्किंग. व्हॉट आय एम सेइंग, इट्स अ कन्सेप्ट, इट्स अ काइंड ऑफ networking where one server is connected to other clients or all the clients PCs are connected to the server. हा एक जनरल टर्म आहे
networkingचा, or in computing you can say. The same concept is used in cloud computing. But where ज्या ठिकाणी हा एक मोठा प्लॅटफॉर्म देतो तुम्हाला. क्लाउड कम्प्युटिंग मध्ये हा एक मोठा प्लॅटफॉर्म देतो. आता आपण बघतोय की आपल्या AR बुर्ला महिला महाविद्यालयाच्या लॅबमध्ये जेवढ्या सिस्टीम्स आहेत, क्लायंट पीसी असतील किंवा सर्व्हर पीसी असेल, क्लायंट पीसी ज्या आहेत त्या एका सर्व्हरशी कनेक्टेड आहे. पण आता सपोज मला मी आहे कुठेतरी पुण्यात बसलेलो आणि मला पुण्यात बसून AR बुर्ला महिला महाविद्यालयाच्या सर्व्हरशी कनेक्ट व्हायचं. इज इट पॉसिबल? इट इज नॉट पॉसिबल. म्हणजे जो जो आपण तिथला नेटवर्क सिस्टीम बघतोय, त्या नेटवर्क सिस्टीमच्या पद्धतीने जर आपण माझा सिस्टीम जर मला कनेक्ट करायचं असेल, तर मला तिथून इथपर्यंत एक फार मोठीशी अशी नेटवर्क केबल मला टाकावी लागेल. विच इज हायली इम्पॉसिबल बिकॉज इट्स अ हाय कॉस्ट. मग हे पॉसिबल आहे का? इट इज नॉट पॉसिबल, बट इट इज पॉसिबल ड्यू टू द इंटरनेट. व्हॉट आय एम सेइंग, इट इज पॉसिबल बिकॉज ड्यू टू द इंटरनेट. सी, सेकंड पॉइंट काय सांगतो, इट इज अ कलेक्शन और ग्रुप ऑफ इंटिग्रेटेड अँड नेटवर्कड हार्डवेअर, सॉफ्टवेअर अँड इंटरनेट इन्फ्रास्ट्रक्चर. दॅट इज व्हॉट इट्स अ प्लॅटफॉर्म. की ज्या ठिकाणी आपण त्या नेटवर्क मधून हार्डवेअरचं असेल, सॉफ्टवेअरचं असेल, हे कनेक्ट करू शकतो थ्रू द इंटरनेट इन्फ्रास्ट्रक्चर. Using the internet for communication and transport provides hardware, software, and networking services to the client. See, hardware we know. Is it possible to communicate or to transport the data from one PC to another PC? Yes, it is possible. It is possible due to the networking. आता हे नेटवर्किंग, that is what you can say, networking services to the client from server to client PC. ट्रान्सपोर्ट प्रोव्हाइड्स हार्डवेअर. इज इट पॉसिबल की हार्डवेअर आपण शेअर करू शकतो? येस, इट इज पॉसिबल. कसं बघा, ज्यावेळेस आपण आता सध्या तुमच्याकडे जो एन कम्प्युटिंग कन्सेप्ट आहे, तिथे आपण सी प्रोग्रामिंग किंवा C++ प्रोग्रामिंग जे आहे हे आपण ओपन करतो आणि एखादा प्रोग्राम आपण लिहितो क्लायंटच्या पीसी वरती आणि तो सेव्ह करतो. कुठे सेव्ह करतो आपण? तर त्या सर्व्हर वरती आपण सेव्ह करतो. सर्व्हर वरती कुठे सेव्ह करतो? तर सर्व्हर वरच्या तिथे त्या सर्व्हर मध्ये असलेल्या हार्ड डिस्क वरती आपण सेव्ह करतो. तो व्हॉट इज इट? हार्ड डिस्क इज व्हॉट, इट्स अ पार्ट ऑफ हार्डवेअर. मग तो हार्डवेअर आपण इथे शेअर केला, राईट? दॅट इज व्हॉट वन concept. Another, software. Is it possible that software to share the software from one PC to? Yes, obvious. तुम्ही इथं C++ तुम्ही शेअर करताय. दॅट इज व्हॉट तुम्ही इकडे कोडिंग करताय युजिंग, और यू कॅन से MS ऑफिस. आपण वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट आपण आपल्या क्लायंट पीसी वरती करतो. वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट आर व्हॉट, these are the softwares. So you are sharing that software, right? So this is the communication and transporting of files, hardware, softwares, and networking services. See, these platforms hide the complexity and details of the underlying infrastructure from user and applications by providing very simple graphical interface. आता जो युजर त्या पर्टिक्युलर क्लायंट पीसी वरती बसून काम करत असतो, त्याला हे एका पद्धतीने कोडिंगच्या दृष्टिकोनातून दिसतोय का? नाही. हे कसं दिसतंय आपल्याला? एपीआय फॉर्मॅट मध्ये दिसतोय. म्हणजे किंवा यू कॅन से ग्राफिकल इंटरफेस च्या माध्यमातून आपल्याला दिसतो. स्टार्ट बटनला क्लिक केला, स्टार्ट बटनचा लोगो तुम्हाला दिसतोय. माय कम्प्युटरला क्लिक केला, माय कम्प्युटरचा लोगो तुम्हाला दिसतोय, राईट? सो दिस इज द इथं तुम्हाला ग्राफिकल इंटरफेस तुम्हाला या क्लाउड कम्प्युटिंग मधून आपल्याला दिसतोय. See, in addition, the platform provides on-demand services that are always on, anywhere, anytime, and any place. See, anywhere, anytime, and any place. See, आता तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुम्ही ज्या कॉलनीमध्ये राहत असाल, जर तिथे तुम्ही बघितलं असाल किंवा तुमच्या नजरेत आलेलं असेल की एखादा व्यक्ती जो IBM मध्ये काम करतो, तो सध्या सोलापूरमध्ये बसून त्याच्या घरी बसून तो काम करत असेल, राईट? आता घरी बसून काम करणं म्हणजे काय आहे?
की तो त्याच्या लॅपटॉपवरती बसून तो काम करत असतो किंवा त्याच्याकडे पीसी असेल, तर त्या पीसीवरती बसून तो काम करत असतो. आता याच्यात सपोज एखादा प्रोजेक्ट दिलेला असेल, की अ, आपण म्हणलं की मोबाईलचा एक ॲप्लिकेशन डेव्हलप करायचा आहे. आता मोबाईलचं ॲप्लिकेशन डेव्हलप करायचं आहे म्हटल्यानंतर इथे अ, एक व्यक्ती डेव्हलप करतो का? नाही. एक व्यक्ती असतो तो डेटाबेसवरती काम करणारा असतो. एक असतो तो कोडिंगवरती काम करणारा असतो. असे एक असतो की जो प्रोजेक्टचा मॅनेजर असतो. जो सगळ्यांना आपापली कामं डिव्हाईड करतो. आता कोडिंग करणारी लोकं एक असतात, 1-2 असतात का? नाही. त्याच्यात 4-5 लोकं असतात. मग ह्या सगळ्यांचा ज्यावेळेस डेटा एकत्र येतो, त्यावेळेस तो ॲप्लिकेशन डेव्हलप होतो. आता जी व्यक्ती सोलापूरमध्ये बसून काम करत असतो, तर तो त्याच्या लॅपटॉपवरती किंवा त्याच्या पीसीवरती काम करतो म्हणजे तो अगोदर पुण्यामध्ये किंवा बंगलोरमध्ये ज्या ठिकाणी त्याचं ऑफिस होतं, त्या ऑफिसमध्ये तो ज्या सिस्टमवरती बसलेला असतो, तो सिस्टम त्याच्या त्या कंपनीमध्ये, त्याच्या त्या ब्रांचमध्ये चालू असतं. सपोज तो पुण्यामध्ये जर पुण्याच्या एखाद्या आय-बी-एमच्या कंपनीमध्ये जर काम करत असेल आणि इथं जर तो दुसऱ्या पीसीवरती काम करतोय, याचा अर्थ असा नाही की तो त्याच्या पीसीवरती काम करत नाही असं नाहीये. बिकॉज कंपनीचा सगळा डेटा त्याने आत्तापर्यंत जे काही काम केलंय ते त्याच पीसीवरती असतं. कंपनी असं म्हणत नाही, की बाबा तू हे सगळं डेटा पेन ड्राईव्हमध्ये किंवा एखाद्या हार्ड डिस्कमध्ये घे आणि तुझ्या घरी बसून काम कर, असं म्हणत नाही. कंपनी काय म्हणते, की तू तुझ्या घरी बसून काम कर. पण तुला आपला तुझा जो पीसी आहे, तो पीसी तुला घरी ॲक्सेस करायचा आहे. मग ती व्यक्ती करते काय, की त्याच्या ऑफिसमध्ये असलेला जो पीसी आहे, तो कंटिन्यू चालू ठेवायला सांगतो आणि तिथून म्हणजे घरी बसून तो काम करतो. पण काम कशावरती होत असतं? लॅपटॉपवरती. पण सेव्ह डेटा कुठे होत असतो? त्या पीसीवरती. मग ही काम करणारी लोकं जी आहेत, हे 3 शिफ्टमध्ये काम करतात. एनिव्हेअर. पुण्यामध्ये त्याची ब्रांच आहे. काम करतोय कुठे? सोलापुरात. एनी टाईम. एनी टाईम. एनी टाईम म्हणजे आता 3 शिफ्टमध्ये काम करतात. सकाळ, दुपार, संध्याकाळ. दॅट इस व्हॉट एनी टाईम. आता सपोज त्याला वाटलं, की सर मला थोडंसं काम आहे. मी 1-2 तासानंतर बसतो कामावरती. ठीक आहे बाबा 2 तासानंतर बस, पण तेवढं काम संपव. राइट? आता एनी प्लेस. सपोज मी आलोय सोलापूरला आणि काम करतोय आणि सडनली माझ्या घरचे म्हणले, की आज आपण चला तिरुपती बालाजीला आपण जाऊ. मला ऑफिसचं कामही आहे आणि मला तिरुपतीलाही जायचंय. सो व्हॉट आय डिड, मी माझा लॅपटॉप सोबत घेऊन जाईन आणि मी तिरुपतीमध्ये माझं दर्शन झालं, की येऊन बसेन आणि मी माझं काम करेन. किंवा म्हणले सो दॅट इस व्हॉट एनी प्लेस. राइट? सो व्हॉट? पे फॉर यूज अँड ॲज नीडेड. Elastic scale up and down in capacity and functionalities. Pay for use and as needed. Right? हा शब्द लक्षात ठेवा. पे फॉर यूज अँड ॲज नीडेड. हे मी तुम्हाला पुढे सांगतो, की हा पे फॉर यूज अँड ॲज नीडेड. एवढं लक्षात घ्या, की पे फॉर यूज जेवढं वापरलंय तेवढंच पे करा. पे फॉर यूज वापरताय, जेवढं वापरताय तेवढंच पे करा. दॅट इज द स्ट्रक्चर. हे मी तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये सांगेन. Next, the hardware and software services are available to general public, enterprise, corporations, and business market. See, आता क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या ज्या कंपनीज आहेत, या ज्या कंपनी आहेत, हे कंपनीज त्यांच्याकडे त्यांचं सर्व्हिस कोणाकोणाला देतात? जनरल पब्लिकला देतात. जनरल पब्लिक म्हणजे कोण? आपण. मोबाईल आपण यूज करतो. मग मोबाईलवरती जो कॉन्टॅक्ट्स आपण सेव्ह केले. कुठे सेव्ह केले? आपण Google क्लाउडला आपण सेव्ह केले किंवा Google ड्राईव्हला आपण सेव्ह केले. म्हणजे कोणाला यूज करायला दिलं? जनरल पब्लिकला. आपण त्याच्यासाठी पे करतोय का? काही नाही. एंटरप्राइजेस असतील, कॉर्पोरेट्स असतील किंवा बिझनेस मार्केट्स असतील. बिझनेस मार्केट्स आपण कॉर्पोरेशन अँड एंटरप्राइज यू नो व्हेरी वेल. प्रायव्हेट कंपनी, पब्लिक अँड प्रायव्हेट कंपनीज अँड बिझनेस मार्केट. बिझनेस मार्केट्स कशाला म्हणतो? दोज प्रोव्हाईड द मार्केटिंग कन्सेप्ट. आता मी माझं एखादा ऑर्गनायझेशन आहे त्याचं मला मार्केटिंग करायचं आहे. सो द कंपनी विच प्रोव्हाइड्स अ मार्केटिंग कन्सेप्ट ऑर मार्केटिंग सर्व्हिस दॅट इज कॉल्ड द बिझनेस मार्केट.
तर हे अशा वेगवेगळ्या लोकांना ही क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस ही प्रोव्हाइड केली जाते. क्लाउड कम्प्युटिंग इज अन umbrella term used to refer to internet based development and services. It's a टर्म यूज ॲज अ अम्ब्रेला. अम्ब्रेला म्हणून याला एक शब्द दिला गेलेला आहे किंवा याला आपण अम्ब्रेलाही म्हणू शकतो. सी ज्यावेळेस सिंपल थिंग आपण ज्यावेळेस आता सध्या यूज करत नाहीयेत, पण अम्ब्रेला ज्यावेळेस पावसाळा असतो, पावसाळ्यामध्ये आपण अम्ब्रेला यूज करतो मोस्टली. सपोज आपण दोघं जण जात असो आणि सडनली जर पाऊस चालू झाला तर आपण काय करतो, यूज टू अम्ब्रेला, राईट? सो फॉर बोथ टू इट क्लब्स टू पीपल्स अँड इट सेव्स फ्रॉम द रेन, राईट? म्हणजे दोघांना एकत्र आणतो आणि तो अम्ब्रेलाच्या खाली आपण थांबलं की त्या दोघांवरती पाऊस पडणार नाही. म्हणजे इथं आपण जस्ट अम्ब्रेला ओपन केला आणि दोघं एकत्र आले, राईट? सो हिअर द कन्सेप्ट हार्डवेअर सॉफ्टवेअर नेटवर्किंग क्लब्स इट. पण हे कशाच्या माध्यमातून? हे इंटरनेटच्या माध्यमातून, दॅट इज रेफर्स टू इंटरनेट बेस्ड डेव्हलपमेंट अँड सर्व्हिसेस. क्लाउड कम्प्युटिंग हे कशाच्या संदर्भात आहे? ओव्हरऑल म्हणजे कशावरती बेस आहे? इट्स टोटली बेस्ड ऑन इंटरनेट. इफ यू कॅन हॅव इंटरनेट कनेक्शन, you can use a cloud computing. See, a number of characters define cloud: data, applications, services, and infrastructure. Remotely hosted, ubiquitous, commodified. See, remotely hosted services or data are hosted on remote infrastructure. See, we know the remote. What is the remote? कुठेतरी लांब कुठेतरी आहे आणि तो आपण यूज करतोय. दॅट इज अ सर्व्हिस ऑर डेटा आर होस्टेड. सर्व्हिस, त्याच्या ज्या सर्व्हिसेस दिल्या जाणाऱ्या आहेत किंवा जो काही डेटा आहे आपण कुठेतरी रिमोट प्लेसवरती आपण ठेवलेला आहे. दॅट इज व्हॉट इज इट्स कॉल्ड? होस्टेड ऑन रिमोट इन्फ्रास्ट्रक्चर. होस्टेड ऑन रिमोट इन्फ्रास्ट्रक्चर. Ubiquitous. Services or data are available from anywhere. Services or data are available from anywhere. Suppose I am in my company is located in Pune and I am working in Sholapur. So that is what the services or data. The services or data I am using from Pune. From Pune, where I am using? I am using in Sholapur. That is what service or data are available from anywhere. Commodified. The result is utility computing model similar to traditional that of traditional utilities like gas and electricity. You pay for what you would want. See, आता इलेक्ट्रिसिटी आपण दर महिन्याच्या 1 किंवा 2 तारखेला आपल्याकडे त्याचं बिल येतं. दर महिन्याला एक फिक्स बिल येतं का? नाही. दर महिन्याला आपण जेवढं वापरलेलं आहे तेवढंच बिल त्या इलेक्ट्रिसिटीच्या संदर्भात आपण बिल पे करतो. सो कॉमोडिफाईड म्हणजे काय आहे, की जेवढं तुम्ही सर्व्हिसेस त्या क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर कडनं तुम्ही घेतलेला असाल. सी व्हॉट आय एम युजिंग द वर्ड क्लाउड क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर कडून सॉरी. सी the result is utility computing model similar to traditional utilities like gas and electricity. You pay for what you would want. जेवढं आपण वापरलेलं आहे, जे क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत त्या सर्व्हिस प्रोव्हायडर कडून आपण जेवढं सर्व्हिस घेतलेलं आहे, क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर्स कडून आपण जेवढं सर्व्हिस घेतलेलं आहे तेवढ्या सर्व्हिसच्या संदर्भात आपण त्यांना पे करणार. म्हणजे आपण या महिन्यात किती इलेक्ट्रिसिटी आपण वापरलेली आहे तेवढीच बिल आपण त्यांना देणार. सेम त्याच पद्धतीने क्लाउड कम्प्युटिंगच्या सर्व्हिस प्रोव्हायडर कडून आपण जेवढं सर्व्हिस घेतलेलं आहे तेवढंच बिल आपण त्यांना पे करणार. दॅट इज व्हॉट इट्स कॉल्ड द कोमोडिफाईड. व्हॉट इज अ क्लाउड कम्प्युटिंग? सी, हू प्रोव्हाइड्स अ, और यू कॅन से सध्या ज्या मार्केटमध्ये बेस्ट ऑफ द बेस्ट
कंपनीज ज्याला आपण म्हणू की which provides cloud computing services are these three. Many companies are delivering services from the cloud. Some notable examples include the following. One of the best is Google has a provided cloud that it uses for delivering Google Docs and many other services to its user, including email access, document applications, text translations, maps, web analytics, and much more. Google is सध्या सगळ्यात जास्त प्रमाणात यूज केला जाणारा जर कुठला क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर असेल, सो दॅट इज द गुगल. आता आपल्यालाही माहित आहे, फक्त आपल्याला हे माहित नव्हतं की त्यालाच क्लाउड कम्प्युटिंग म्हटलं जातं. गुगल डॉक्स आपल्याला माहित आहे की आपण गुगल ईमेल आयडी ओपन केला की वरती एक ऑप्शन येतो, त्याला क्लिक केलं की त्याच्यात ड्राईव्ह असतात, गुगल डॉक्स असतात. मग त्या गुगल डॉकला आपण जर क्लिक केला आणि सपोज आपला एखादा MS वर्ड फाईल ओपन झाला आणि त्याच्यात आपण काहीतरी महत्वाचं मॅटर आपण टाईप करून ठेवला. काही फॉर एक्झाम्पल आपण असं गृहीत धरू की आपण आपला बायोडाटा आपण त्याच्यात सेव्ह करून ठेवला. इज इट पॉसिबल की प्रत्येक वेळेस आपण पेन ड्राईव्ह मध्ये घेऊ आणि ज्या ठिकाणी आपण इंटरव्ह्यूला जाऊ त्या ठिकाणी आपण त्या पेन ड्राईव्ह मधून प्रिंट काढला आणि समोर दिला. समटाइम इट इज पॉसिबल, समटाइम इट इज नॉट पॉसिबल. पण आपल्याकडे व्हॉट वी कॅन से की पेन ड्राईव्ह आपल्याकडे नाहीये. तर असल्या सिच्युएशन मध्ये आपण करणार काय की आपला जो MS वर्डचा फाईल असेल किंवा गुगल डॉकने जे आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे, तो फाईल आपण गुगल डॉक वरती ऑलवेज सेव्ह करून ठेवणार. जिथं जिथं गरज आहे तिथे तिथे ऍक्सेस करणार. और सपोज आपण आज क्लासमध्ये बसलो आणि ते आपण आजचा डेट टाकला आणि सगळं काय आपण त्या गुगल डॉक मध्ये सेव्ह करून ठेवला. एकच फाईल आपण केली आणि उद्या पुन्हा जर मला ते बघायचं असेल, वी कॅन सी इट. राइट? सो दिस इज व्हॉट द गुगल डॉक सर्व्हिसेस. इट प्रोव्हाइड्स अदर सर्व्हिसेस ऑल्सो इन्क्लुडिंग ईमेल ऍक्सेस. आपण जीमेल यूज करतो. जीमेल यूज करतो म्हणजे काय? इट्स ऑल्सो काइंड ऑफ क्लाउड कम्प्युटिंग. डॉक्युमेंट ऍप्लिकेशन्स आपण यूज करतो. टेक्स्ट ट्रान्सलेशन आय थिंक एव्हरीबडी नोज दॅट. ट्रान्स मला माहित नाही. त्याच्यात टाईप करा. तेलुगूमध्ये पहा, कन्नडमध्ये पाहिजे कन्नडमध्ये, जर्मनी, whichever language you like, you can. Maps, Google Maps is also a kind of cloud computing, web analytics, and much more other services provided by the Google. The next one is a Microsoft Office 360, that is 365, 3650 online services that allows for a content business intelligence tools to be moved into the cloud, and Microsoft currently makes it Office application available in a cloud. It's a kind of सेम त्याच पद्धतीने MS ऑफिसच्या संदर्भात जेवढ्या काही ऍप्लिकेशन्स आहेत की ज्याच्यात आला वर्ड आला, एक्सेल आला, पॉवर पॉइंट आला, ऍक्सेस आलं, हे सगळ्या ज्या MS ऑफिसेसच्या ज्या काही ऍप्लिकेशन्स आहेत, या सगळ्या ऍप्लिकेशन हे त्यांनी मायक्रोसॉफ्ट ऑफिस 3650 वरती अवेलेबल करून दिले आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या पीसी वरती पुन्हा मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल करण्याची गरज नाहीये. फक्त ऑफिस 3650च्या ऑनलाईन सर्व्हिसेसला जायचं आणि तिथे तुम्ही वर्ड मध्ये काम करायचं, एक्सेल मध्ये काम करायचं, विच एव्हर ऍप्लिकेशन वन यू कॅन यूज इट. Salesforce.com runs its application set for its customer in cloud, and its Force.com and VMforce.com products provide developers with platform to build customized cloud services. This is also a kind of cloud computing service provider, Salesforce.com. Um, Nowadays, if you can get the jobs in cloud computing, so these are the two best cloud computing platforms I can say. Google and another is a Salesforce.com. I worked long time in Salesforce.com in Hyderabad. uh, which one is a best platform, so that is another part. So these are the some basic concepts of cloud computing. There are certain services and models working behind the scenes
making the cloud computing feasible and accessible to end user. So these are the two models. Following are the working models for cloud computing. One is a deployment model, another is a service model. We'll see in depth of what is a deployment model and what is a service model. So this is the deployment model: enterprise, hybrid, cloud, and this is the enterprise, hybrid, cloud, public internet. So public internet for all, enterprise is a particularly for the this is the private cloud, you can say. Enterprise म्हटल्यानंतर हे प्रायव्हेट एखाद्या ऑर्गनायझेशनच्या संबंधित जे काय असतं, that is what it's called the a private cloud enterprise. Another one is a public is for all, like deployment models. Deployment models define the types of access to the cloud, that is how the cloud is located, how the cloud computing हे कशा पद्धतीने located आहे. That is what it's called the deployment model. Cloud can have any of the four types of access. One is a public access, another one is a private access, third one is a hybrid, and fourth one is a community. See, we'll go one by one. What is a public cloud? The public cloud allows systems and services to be easily accessible to the general public. Public cloud may be less secure because of its openness. See, public cloud कशाला म्हणतो? Which is open for all. Which is open for all. Like, for example, email. Email is a public cloud. See, आता ईमेल, सिंपल एक्झाम्पल जर आपण किंवा या ईमेलच्या संदर्भात आपण जर बोलायचं झाला, सगळ्यांकडे ईमेल आय डीज आहेत. काही महत्वाच्या डॉक्युमेंट्स आपल्याला जर पाठवायचे असतील किंवा काही मेसेजेस आपल्याला जर द्यायचे असतील किंवा एखाद्या कंपनीमध्ये जर आपल्याला रिझ्यूम पाठवायचं असेल, ऍप्लिकेशन करायचं असेल, तर त्यावेळेस आपण काय यूज करतो? ईमेल. राईट? आपण ईमेल. तर हा जो ईमेल आहे, हा ईमेल आपण आपल्या सिस्टीम वरती यूज करतो का? नाही. आपण आपल्या सिस्टीम वरती यूज करत नाही. आपण कुठे यूज करतो? गुगल, याहू, रेडिफ यांनी जे काही प्लॅटफॉर्म आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे ईमेलचा, तर त्यांच्या ईमेल्स आपण यूज करतो. त्यांचा तो प्लॅटफॉर्म आपण यूज करतो आणि आपल्या नावाने एक वेगळा ईमेल आयडी तयार करतो आपण. ईमेलचा आयडी आपण तयार करतो. प्लॅटफॉर्म कोणाचा यूज करतोय आपण? गुगल किंवा याहूचा यूज करतोय. बरोबर. सर्व्हिस कोणाचा यूज करतोय आपण? गुगल किंवा याहूचा आपण यूज करतोय. हार्डवेअर कोणाचा यूज करतोय? गुगल किंवा याहूचा आपण यूज करतो. सो दिस इज द email is a kind of public cloud which you can which is used by anybody or the general public who can have a knowledge about the email. They can use the public cloud. So what is a public cloud? The public cloud allows systems and services to be easily accessible to the general public. See, आता ईमेल मध्ये आपण जीमेलचं सिस्टीम आपण यूज करतोय का? येस, वी आर युजिंग जीमेल सिस्टीम. आपण आपल्या पीसी वरती जीमेल ओपन केला, आपला आयडी टाकला, पासवर्ड टाकला, इट्स इमिडिएटली कनेक्ट टू गुगल्स सर्व्हिस, गुगल्स सर्व्हर. गुगलच्या सर्व्हरला कनेक्ट होतो तो. गुगलच्या सर्व्हरला कनेक्ट झाला म्हणजे काय? की आपण त्यांचा सिस्टीम आपण यूज करतो. राईट? देअर सर्व्हर वी आर युजिंग. Right? And their services we are using. Now, second one is a private cloud. The private cloud allows system and services to be accessible within an organization. It offers increased security because of its private nature. See, private cloud कशाला म्हणतो आपण? The services which is taken by organization. The cloud service taken by the organization, and the organizations or clouds system and their services are used by only the people who belongs to that organization. Right? See, आता सपोज XYZ नावाची एखादी कंपनी आहे की त्या कंपनीने
Salesforceच्या क्लाउड कम्प्युटिंग यूज करण्याचं त्याने ठरवलं. तर सर्व्हिसेस यूज करण्याचं त्याने ठरवलं. तर त्यांच्या क्लाउड Salesforceच्या क्लाउडमधून त्यांनी थोडासा अ, त्यांचं जे काही डीलिंग आहे ते डीलिंग झाला. त्यांचे लॉगिन्स तयार झाले. मग हे जे लॉगिन्स तयार झाल्यानंतर Salesforceने जे सिस्टम, जे सर्व्हिसेस त्या XYZ कंपनीसाठी अलोकेट केलेलं आहे. अलोकेट केलेल्या सिस्टम्स, सर्व्हिसेस हे त्या XYZ ऑर्गनायझेशनच्या संलग्नित एम्प्लॉईज नी यूज करायचा. दॅट इज व्हॉट द प्रायव्हेट क्लाउड. दॅट इज व्हॉट द प्रायव्हेट क्लाउड. Community cloud. The community cloud allows system and service to be accessible by group of the organization. See, the best example of a community cloud is we can say IBM, right? Uh, IBM आपण म्हणू शकतो किंवा there are more other companies. Uh, Suppose एखाद्या एखाद्या बँकेचा अ, एखाद्या बँकेचा प्रोजेक्ट हे IBM कडे जर आलेला असेल किंवा इन्फोसिस कडे सपोज जर आलेला असेल. टेक द स्टेट बँक ऑफ इंडियाचा आपण एक एक्झाम्पल घेऊया. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ट्रान्झॅक्शनच्या संदर्भात सेव्हिंग अकाउंट आपण म्हणूया. सपोज फक्त सेव्हिंग अकाउंटचा एक प्रोजेक्ट स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सेव्हिंग अकाउंटच्या संदर्भातील एक प्रोजेक्ट हे इन्फोसिस कडे आलेला आहे आणि इन्फोसिस त्याच्यावरती काम करतंय. आता काम करताना ड्यू टू द कोविड पॅन्डेमिक पिरियड इट इज नॉट पॉसिबल की प्रत्येक एम्प्लॉईने त्या त्या ब्रांच मध्ये बसून काम करणं इट इज नॉट पॉसिबल. आणि इन्फोसिसने एक 15 जणांचा ग्रुप तयार केला आणि त्यांना म्हणलं की एसबीआयचा जो प्रोजेक्ट आहे सेव्हिंग अकाउंटच्या संदर्भातला हा प्रोजेक्ट फक्त तुम्हाला हँडल करायचा. तुम्ही फक्त 15 जणच तो हँडल करणार. तुम्ही फक्त 15 जण त्यांनी तो पूर्ण करून द्यायचा आहे. आता इन्फोसिस काय करेल, जे सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीज आहेत, क्लाउड कम्प्युटिंगच्या. क्लाउड कम्प्युटिंगच्या ज्या सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीज आहेत, त्या कंपनीकडून सर्व्हिसेस घेतील. सिस्टम सर्व्हिस असेल, इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिस असेल, डेटाबेस सर्व्हिस असेल, व्हॉटएव्हर द सर्व्हिस प्रोव्हाइडेड बाय द क्लाउड कम्प्युटिंग. त्या सर्व्हिसेस हे इन्फोसिस घेणार आणि इन्फोसिसने घेतलेल्या सर्व्हिसेस हे इन्फोसिस मध्ये असलेल्या सगळी लोक यूज करतील का? नाही. इन्फोसिस मध्ये हजारांवरती लोक आहेत काम करणारे. ती सगळी लोक काम करतील का? नाही. मग हे कोण काम करतील? त्या सर्व्हिसेस वरती कोण काम करतील? ज्या 15 जणांना इन्फोसिसने सांगितलेलं आहे की हा प्रोजेक्ट एसबीआयचा प्रोजेक्ट फक्त तुम्हाला करायचा आहे. फक्त 30-15 लोक तो सर्व्हिस किंवा तो सिस्टीम क्लाउड कम्प्युटिंग कडून आलेला यूज करतील. दॅट इज कॉल्ड द कम्युनिटी क्लाउड. दॅट इज अ ग्रुप. एक ग्रुप यूज करतोय. फक्त 15 जणांचा ग्रुप तो यूज करतोय. त्या यूज करणाऱ्या 15 जणांच्या ग्रुपला आपण काय म्हणणार? कम्युनिटी क्लाउड. राइट? नाउ hybrid cloud. The hybrid cloud is a mixture of public and private cloud. It is a mixture of public and private cloud. However, the critical activities are performed using private cloud, while the non-critical activities are performed by using public cloud. See, hybrid cloud आपण कशाला म्हणतो? The service which is used by the public as well as the private cloud, as well as the private people. एखादा ऑर्गनायझेशन यूज करतोय आणि पब्लिक यूज करतात. अगेन आय गिव्ह द बेस्ट एक्झाम्पल ऑफ बँकिंग सेक्टर. सी, आता ज्यांच्या ज्यांच्या अकाउंट्स बँकेत असतील, सपोज आपण जर क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कंपनी गुगल आहे आणि सेल्सफोर्स आहे. अमेझॉन सर्व्हिसेस अमेझॉन आहे.
आता बँक जर आपण घेतलं, ॲक्सिस बँक घेतलं, आय-सी-आय-सी बँक घेतलं, एच-डी-एफ-सी बँक घेतला, स्टेट बँक ऑफ इंडिया घेतला, राइट? आता Googleचा किंवा Salesforceचा एक सर्व्हिस सपोज आय-सी-आय-सी बँकेने घेतला, राइट? आय-सी-आय-सी बँकेने सर्व्हिस घेतल्यानंतर तो काय झाला? दॅट इज अ प्रायव्हेट सर्व्हिस झाला. दॅट इज अ प्रायव्हेट क्लाउड झाला. Salesforceनी जे क्लाउड सर्व्हिस देत आहे, Salesforce जो क्लाउड सर्व्हिस देत आहे, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सिस्टम असेल, डेटाबेसचा असेल, हार्डवेअरचा असेल, नेटवर्किंगचा असेल, हे सर्व्हिस आय-सी-आय-सी बँक कोणाकडून घेतलेले आहे? Salesforce कडून, राइट? मग हा काय झाला? हा प्रायव्हेट क्लाउड झाला. हा प्रायव्हेट क्लाउड झाला. आता आय-सी-आय-सी बँक हे सर्व्हिस घेतल्यानंतर फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित ठेवेल का? नाही. आता आय-सी-आय-सी बँक म्हटल्यानंतर ही बँक सगळ्यांसाठी आहे. ही बँक सगळ्यांसाठी आहे. जसं जनरल पब्लिक असेल, एखादं ऑर्गनायझेशन असेल, त्यांच्यासाठी देखील आहे. आता सपोज आपलं सेव्हिंग अकाउंट आहे आय-सी-आय-सी बँकेत. आता सेव्हिंग अकाउंटमध्ये आपण ज्यावेळेस पैसे काढतो, आपल्या एटीएमच्या साहाय्याने आपण पैसे काढतो. पैसे काढल्यानंतर आपल्याला एक मेसेज येतो. काय मेसेज येतं? की तुम्ही या तुमच्या या अकाउंटमधून एवढे पैसे सपोज ₹5,000 काढले. ₹5,000 हे डेबिट झालेले आहेत आणि उर्वरित बॅलन्स एवढी आहे. हा एक मेसेज येतो. राइट? हा एक मेसेज येतो. त्याचा इफेक्ट दॅट इज आपण ट्रान्झॅक्शन केला. त्याचा इफेक्ट कशावरती होतो? आपल्या अकाउंटच्या स्टेटमेंटवरती होतो. म्हणजे इथं आपल्याला मेसेज आला ₹5,000 डिडक्ट झालेला. आपण जर बँकेत जाऊन जर आपण चौकशी केलं आणि आपल्या स्टेटमेंटमध्ये बघितलं, तर तिथेही काय दिसणार आपल्याला? ₹5,000 डिडक्ट झालेला. आता मेसेज आला आपल्याला. आपण मेसेज बघितला. बँकेत जाऊन आपण स्टेटमेंट चेक केला. स्टेटमेंटमध्ये देखील आपल्याला काय दिसलं? ₹5,000 डिडक्ट झाले. तर सर्व्हिस आय-सी-आय-सी बँकेने क्लाउड कम्प्युटिंगचा सर्व्हिस हा Salesforce कडून घेतला. दॅट इज व्हॉट प्रायव्हेट झाला. जसाच मी त्या आय-सी-आय-सी बँकेचा एक कस्टमर मी आहे आणि मी जसंच एखाद्या एटीएम मशीन मधून ₹5,000 डिडक्ट केले, सॉरी ₹5,000 मी काढले, मला इमिडिएटली एक मेसेज आला. म्हणजे इथं झालंय काय, की आय-सी-आय-सी बँकेने जे सर्व्हिस क्लाउड कम्प्युटिंगचा सर्व्हिस जे घेतलेला आहे Salesforce कडून, तो घेतल्यानंतर हा फक्त त्यांच्यापुरते मर्यादित न राहता तो सर्व्हिस माझ्यापर्यंत आला. सगळा सर्व्हिस नव्हे. सगळा सर्व्हिस नव्हे. त्यातला थोडासा सर्व्हिस. दॅट इज अ एस-एम-एस सर्व्हिस आपण म्हटलं. सो दिस इज अ Salesforce, आय-सी-आय-सी बँक अँड कस्टमर. पब्लिक. Customer is a public, whereas ICICI Bank is a private. So here the using of cloud in mixture format. हा एक एक्झाम्पल झाला. दुसरा एक्झाम्पल आपण जर बघितला, आय-सी-आय-सी बँकेचाच आपण मोबाईल ऍप जर घेतला, मोबाईल ऍप मधून आपण सगळ्या ट्रान्झॅक्शन करायला लागलो. मोबाईल ऍप कोणाकडे आला? मोबाईल ऍप आला हा आपल्या पब्लिककडे. सर्व्हिस मोबाईल ऍपचं सर्व्हिस कोण दिलं? आपल्याला आय-सी-आय-सी बँकेने दिलं. पण तो ऍपसाठी जे सिस्टम डेव्हलपमेंटचं जे सर्व्हिस आहे ते कोणाकडून घेतला? त्यांनी Salesforce कडून घेतला. म्हणजे हा जो मोबाईल ऍपचा जो सर्व्हिस आहे, हा मोबाईल ऍपचा सर्व्हिस प्रायव्हेट झाला आय-सी-आय-सी बँकेला आणि पब्लिक झाला आपल्यासाठी. का? कारण आपला त्या बँकेमध्ये अकाउंट आहे. सो दिस इज व्हॉट इट्स अ हायब्रिड क्लाउड. अ क्लाउड which is used by public as well as the private. Right? That is. Now the service model. Service models are the reference model on which the cloud computing is based. सर्व्हिस मॉडेल कशाला म्हणतोय, की क्लाउड कम्प्युटिंग कशावरती बेस आहे? क्लाउड कम्प्युटिंग कशावरती बेस आहे? त्याला सर्व्हिस मॉडेल म्हटलं जातं. These can be categorized into three basic service models as listed below. Infrastructure as a service, that is called IaaS. Platform as a service, that's a PaaS. Third one is a software as a service, that is a SaaS. See, फक्त इन्फ्रास्ट्रक्चर यूज करणे, फक्त प्लॅटफॉर्म
यूज करणे, फक्त सॉफ्टवेअर यूज करणे. दीज आर द 3 टाइप्स. इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस, सर्व्हिस घेतोय. कशाचं सर्व्हिस घेतो? मी फक्त इन्फ्रास्ट्रक्चरचं सर्व्हिस घेतोय. मी सर्व्हिस घेतोय फक्त प्लॅटफॉर्मच्या संदर्भातील. दॅट इज अ प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस. मी घेतोय सर्व्हिस फक्त सॉफ्टवेअरचं. दॅट इज अ सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस, SaaS. This is what the model of cloud सर्व्हिस. SaaS what is exactly? इथे कोण कोण असणार? पॅकेज्ड सॉफ्टवेअर, दॅट इज ऑपरेटिंग सिस्टीम अँड ऍप्लिकेशन स्टॅक, सर्व्हर्स, स्टोरेज नेटवर्क. दॅट इज अ, आणि यूज कोण करणार? एंड युजर यूज करणार. पास, ऑपरेटिंग सिस्टीम अँड ऍप्लिकेशन स्टॅक, सर्व्हिस, स्टोरेज, नेटवर्क. ऍप्लिकेशन डेव्हलपर, जो ऍप्लिकेशन डेव्हलप करणार आहे, दॅट इज द, तो यूज करणार. नॉट ऑल द पीपल. एंड युजर म्हणल्यानंतर सर्वसामान्य माणूस, जे कोणी यूज करू शकतील. सर्व्हिस स्टोरेज नेटवर्क, दॅट आयस, इन्फ्रास्ट्रक्चर अँड नेटवर्क आर्किटेक्चर. इन्फ्रास्ट्रक्चर ॲज वी नो की फक्त सिस्टीम आहे, फक्त सर्व्हर यूज करायचं आहे मला, मला फक्त क्लाउड कम्प्युटिंगचं नेटवर्क आर्किटेक्चर यूज करायचं आहे. सो दॅट इज वॉट, दॅट इज अ सर्व्हर स्टोरेज नेटवर्क. So these are the 3 service models. One is a SaaS, PaaS, and IaaS. Software as a service, platform as a service, infrastructure as a service. So 3 kind of services are provided by the cloud computing. 3 kind of services are provided by the cloud computing. हे depend on the user किंवा जो सर्व्हिस घेणार आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की तो कशा पद्धतीचं सर्व्हिस घेणार आहे. त्याला फक्त सॉफ्टवेअरचं सर्व्हिस घ्यायचं आहे, त्याला फक्त प्लॅटफॉर्मचं सर्व्हिस घ्यायचं आहे, त्याला फक्त इन्फ्रास्ट्रक्चरचं सर्व्हिस घ्यायचं आहे. सो दोज आर बिलॉंग्स टू द computer sectors. They or IT sector, they very well knows what is a software, what is a platform, and what is a infrastructure. So infrastructure as a service. IaaS, that IaaS is the delivery of technology infrastructure as an on-demand scalable services. IaaS or IaaS provides access to fundamental resources such as physical machines, virtual storage, etc. That is what infrastructure as a service. Usually built based on usage, usually multi-tenant virtualized environment, can be coupled with managed services for OS, that is operating system, and application support. This is what this is infrastructure as a service. फक्त त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर मला यूज करायचं. क्लाउड कम्प्युटिंग प्रोव्हाइड करणाऱ्या त्या कंपनीचा सगळंच सर्व्हिस मला घ्यायचं नाहीये. मला फक्त त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर यूज करायचं. सो इट मे बी अ फिजिकल मशीन्स, इट मे बी अ व्हर्च्युअल मशीन, और इट मे बी अ व्हर्च्युअल स्टोरेज. सो बेस्ट IaaS सर्व्हिस प्रोव्हायडर्स, अमेझॉन वेब सर्व्हिसेस आहे, मायक्रोसॉफ्ट अजुरे आहे, गुगल क्लाउड प्लॅटफॉर्म आहे, आणि IBMचा क्लाउड. Platform as a service. PaaS provides development and deployment tools, etc. PaaS provides all the facilities required to support the complete life cycle of building and delivering web applications and services entirely from the internet. Typically, applications must be developed with a particular platform in mind. Multi-tenant environment, highly scalable multi-tier architecture. See, platform as a service, त्यांचा जो जे क्लाउड कम्प्युटिंग प्रोव्हाइड करणाऱ्या ज्या कंपनीज आहेत, हे आपल्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करतात. सिम्पली आपण जर म्हटलं की .NET इज अ काइंड ऑफ .NET प्लॅटफॉर्म म्हटलं आपण, किंवा एखाद्या सॉफ्टवेअर डेव्हलपरला जर आपण विचारलं की बाबा रे तू कुठल्या प्लॅटफॉर्म वरती काम करतो, तो सपोज एखाद्या कंपनीमध्ये जर काम करत असेल, तर आपण जनरली त्याला विचारलं जातं की तू कुठल्या प्लॅटफॉर्म वरती काम करतो. कुठल्या प्लॅटफॉर्म वरती म्हणलं की मग जावा प्लॅटफॉर्म आला, .NET प्लॅटफॉर्म आला, PHP आला, राईट. और सिम्पली वी कॅन से एक .NETचं प्लॅटफॉर्म घेतलं आणि एक जावाचा प्लॅटफॉर्म घेतला.
तर तो म्हणतो की आयदर मी जावा प्लॅटफॉर्मवरती काम करतोय किंवा मी .NETच्या प्लॅटफॉर्मवरती काम करतो. आता जी जी सर्व्हिस क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हाईड करणाऱ्या ज्या कंपनीज आहेत, या कंपनीज जे प्लॅटफॉर्म प्रोव्हाईड करतात. आता माझी कंपनी आहे, XYZ कंपनी आहे आणि या माझ्या कंपनीला गरज आहे फक्त .NETचा प्लॅटफॉर्म मला हवा आहे. बाकी मला काही नकोय. मग तो जो .NETचा सर्व्हिस प्रोव्हाईड करण्यासाठी जी प्लॅटफॉर्म दिली जाते, दॅट इज अ प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस म्हटलं जातं त्याला. दॅट इज व्हॉट एंटायर लाईफ सायकल ऑफ बिल्डिंग अँड डिलिव्हरिंग वेब ॲप्लिकेशन्स अँड सर्व्हिसेस एंटायरली फ्रॉम द इंटरनेट. जे कुठल्या सर्व्हिसेस असतील प्लॅटफॉर्मच्या संदर्भातील, ते देखील विथ द हेल्प ऑफ इंटरनेट. Top PaaS providers. One is AWS Lambda, another is Salesforce platform, and third one is Morphos. So these are the three top organizations or companies which provide the PaaS services. Now, software as a services, or you can say SaaS. SaaS model uh, allows to a software application as a service to end user. SaaS is a software delivery methodology that provides licensed multi-tenant access to software and its functions remotely as a web-based services. Usually build based on usage, usually multi-tenant environment, highly scalable architecture. See, SaaS software as a service कशाला म्हटलं जातं? The service which is only for the software. The service which is only for the software. See, इथं एक शब्द आहे, that is a method that provides licensed multi-tenant access to software. See, आपल्याला माहित आहे की आपण आपल्या ज्या कुठल्या सॉफ्टवेअर्स आपण यूज करतो, most of the softwares in India or wherever in the world are not the licensed softwares. हे licensed softwares नसतात, most of. पण the organizations which are the big organizations are having licensed softwares. आता ज्यांच्या घरात लॅपटॉप असेल किंवा PC असेल, तर मोस्ट ऑफ देम आर युजिंग द पायरेटेड MS ऑफिस. राइट? जस्ट आपण इन्स्टॉल केला, काम चालू झालं. त्याचा एक पर्टिक्युलर की असतो की जे आपण त्या मायक्रोसॉफ्ट विकत घ्यायला पाहिजे. मग तो झाला एक लायसन्ड कॉपी किंवा लायसन्ड सॉफ्टवेअर आपण त्याला म्हणू शकतो. पण हे मोस्ट ऑफ द कंपनीज आर ऑर द पीपल्स आर नॉट युजिंग. मग हे आता अशाच प्रमाणे वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्स देखील असतात. आता सपोज एखादा सॉफ्टवेअर आहे, की मला तो सॉफ्टवेअर काही मर्यादित कालावधीसाठी मला यूज करायचंय. फॉर एक्झाम्पल मला फक्त 1 महिन्यासाठी मला ते यूज करायचंय. नंतर मला त्याचा यूज नाहीये. का? कारण मी एक वेब ॲप्लिकेशन तयार करतो. तेवढ्यासाठी मला त्याची गरज आहे. एकदा माझं वेब ॲप्लिकेशन डेव्हलप झाला, त्याच्यानंतर मला त्याची गरज नाही. आणि तो सॉफ्टवेअर हा मला विकत घ्यायचं म्हटलं, की सपोज मला त्याला एक 4-5 लाख रुपये मला खर्च करावे लागतील. मग 1-2 महिन्यासाठी मी का बरं एवढे पैसे खर्च करू? मला नॉट पॉसिबल. मग मी अशा वेळेस ज्या क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हाईड करणाऱ्या कंपनीज आहेत, या कंपनीजकडून फक्त तो सॉफ्टवेअर मी 1 महिन्यासाठी घेतो. त्यांचे जे काही नॉमिनल चार्जेस असतील, ₹15,000-20,000 त्याचे जे काही चार्जेस असतील, तेवढ्या चार्जेस मी त्यांना देतो. सो इन्स्टेड ऑफ आय एम वेस्टिंग 3 to 4 lakh, आय एम वेस्टिंग ओन्ली 10 to 15,000. So what they are providing only the software. What I am taking a service from them, I am taking a service as only a software. So that is what software as a service. So these are the top SaaS providers. One is a Microsoft Office 365, that is MS Office त्याला आपण म्हणू शकतो. Salesforce किंवा Googleच्या ऍप्स असतील, Google ऍप अँड बॉक्स. आता Google ऍपच्या संदर्भात जर सांगायचं झालं, की आपला ईमेल आयडी आहे. आपण जर आपला ईमेल आयडी बघितला, तर एकदम जेवढ्या आपल्या इनबॉक्समध्ये जेवढ्या मेल्स असतात, त्याच्या एकदम शेवटी यायचं. शेवटी आल्यानंतर तिथं एक ऑप्शन दिलेला असतो, की तुम्ही 10 GB पैकी एवढा यूज केलेला आहे आणि एवढा अजून शिल्लक आहे. सपोज माझं 10 GB हे फुल झालं आणि फुल झाल्यानंतर
जीमेल आपल्याला एक मेसेज द्यायला चालू करतो, की बाबा रे तुझं ईमेलचं स्टोरेज जे आहे हे फुल झालेलं आहे. तुला जर अजून ईमेलचं स्टोरेज पाहिजे असेल तर तू विकत घेऊ शकतो. मग ते 1 वर्षाचं असेल ₹1300 आहे, ₹2500 आहे, 3500 आहे. याच्यापैकी कुठलेही तू घेऊ शकतो. मग तेवढा 100 जीबी, 200 जीबी आणि 1 टीबीचा आपल्याला स्पेस ते देतात. सो इथं आपण काय घेतोय Googleचा तो सर्व्हिस घेतोय आपण. ईमेलचं सर्व्हिस घेतो. ईमेल इज व्हॉट? इट्स अ काइंड ऑफ अ सॉफ्टवेअर. मग तो इथे आपण Googleचा स्टोरेज घेण्यासाठी आपण जे पे करतोय, दॅट इज व्हॉट की आपण त्याच्यासाठी त्या सॉफ्टवेअरसाठी आपण पे करतोय. एंटायर Googleचा आपण पे करतोय का नाही? मी फक्त त्या सॉफ्टवेअरचा त्या ईमेलसाठी ईमेलच्या स्टोरेजसाठी मी पे करतो. दॅट इज व्हॉट इट्स अ एक्झाम्पल ऑफ software as a service provider. Now next is the virtualization. Everybody knows what exactly the mean of virtualization. Virtual workspaces. आभासी आपण त्याला म्हणतो. फक्त मला दिसतं. I can't touch it. I can observe it, but I can touch it. I cannot touch it. That is what it's called the virtual workspaces. An abstraction of an execution environment that can be made dynamically available to authorize the clients by using well-defined protocols. काही protocols असतात. व्हर्च्युअल वर्कस्पेस जर यूज करायचं असेल तर त्याच्या काही प्रोटोकॉल्स असतात, तर त्या प्रोटोकॉल्स प्रमाणे आपण ते यूज करू शकतो. रिसोर्स रिसोर्स कोटा फॉर एक्झाम्पल सीपीयू मेमरी शेअर. आता सीपीयू आपण हे त्यांचं सीपीयू आपण यूज करतोय म्हणजे काय करतोय आपण आपण व्हर्च्युअली त्यांचा सीपीयू यूज करतो. I'll give 1 minute. हे थोडंसं वाचून घ्या. You can get it what exactly the mean of it. Then I'll go ahead. Take 1 minute. Okay. Now, see, virtual workspace आपण कशाला म्हणतो? An abstraction of an execution environment that can be made dynamically available to authorize the clients by using well-defined protocols. See, authorize the client कशाला म्हटलं जातं? कोणाला म्हटलं जातं? की त्या क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर कडून जो सर्व्हिस घेतो, that person or that organization is called the authorized client. फॉर एक्झाम्पल IBM आहे की जे क्लाउड सर्व्हिस प्रोव्हाइड करते आणि AR बुर्ला महिला महाविद्यालय आपण जर म्हटलं की IBM चं सर्व्हिस घेत असेल, तो AR बुर्ला इज अ क्लायंट अँड service taking from the IBM. So AR Burla is an authorized client of IBM. But by using well-defined protocols, त्यांच्या काही प्रोटोकॉल्स असतात. प्रायव्हसी कशा पद्धतीने मेंटेन करायला पाहिजे, ब्ला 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 ब्ला. सो मोस्ट ऑफ द थिंग्स आर देअर. तर हे प्रोटोकॉल्स that is what the using that protocols. Research code, for example, CPU or memory share. आता CPU
फक्त ज्या रिसोर्सेस अवेलेबल होतात, जसं सीपीयू असेल किंवा पूर्ण एंटायर सीपीयू मला शेअर करून व्हर्चुअली मला घ्यायचं आहे किंवा त्याच्यातलं फक्त हार्ड डिस्क मधलं थोडासाच 100 जीबी आहे. तर त्यातलं फक्त मला 10 जीबीच मेमरी मला शेअर होतोय. So this is a resource code. Software configuration, for example, operating system, provided services, सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशनच्या संदर्भात असतील, वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करून घेणे ऑपरेटिंग सिस्टीमच्या असतील. So these all services will be given as a virtual workspace. Implement on virtual machines. Abstractions of physical host machine. The machine is available physically, but you cannot see it. You cannot access it, or you cannot physically access it. That is a physical host machine. Uh, hypervi- Hypervisor intercepts and emulates infrastructure from VMS and allow management of VMS, VMware, XN. These are the some other virtual machines. Provide infrastructure API, plugins to hardware and support infrastructure. Plugin structure, hardwareच्या संदर्भात plugin structure दिला, support structure दिला. These all comes under the infrastructure APIs. So, what are the general virtualizations, or the you can say the advantage of virtual machines? Run operating system where the physical hardware is unavailable. See, आता आपण इन कम्प्युटिंग आपल्या कॉलेजमध्ये आपण यूज करतोय, तर आपल्या त्या कॉलेजमध्ये आपण जर बघितलं, तुमचा जो पीसी आहे, क्लायंट पीसी जे आहे, ज्याच्यावरती तुम्ही काम करताय, त्याच्यावरती तुम्ही चालू केला, की विंडोजचा जे जे ऑपरेटिंग सिस्टम आहे, तो ऑपरेटिंग सिस्टम तुमच्या मशीनवरती रन होतो का? नाही. तो तुमच्या मशीनवरती रन होत नाही. तो कुठे रन होतोय? ऑपरेटिंग सिस्टम त्या सर्व्हरवरती रन होतोय. सो एक व्हर्चुअल मशीनचा एक मोठा ॲडव्हांटेज काय आहे? ऑपरेटिंग सिस्टम यू कॅन रन वेअर द फिजिकल हार्डवेअर इज अनअवेलेबल. म्हणजे फिजिकल हार्डवेअर जरी तुमच्या पीसीमध्ये नसेल, हार्ड डिस्क तुमच्या पीसीमध्ये नाहीये, तरी पण तुमच्या पीसीमध्ये ऑपरेटिंग सिस्टम चालतोय. कुठून चालतोय? त्या सर्व्हरवरून चालतोय. सो दॅट इज वन ऑफ द बेस्ट ॲडव्हांटेज. इझियर टू क्रिएट न्यू मशीन्स, बॅकअप मशीन्स एक्सेट्रा. सपोज मला एखादा बॅकअप मशीन जर मला तयार करायचं असेल, मी इझिली तयार करू शकतो. आता सपोज मला फिजिकली जर आपण विचार केला, एक मशीन आहे किंवा एक लॅपटॉप आहे माझ्या घरात, तो थोडासा खराब होत आहे आणि माझं सगळं काम त्याच्यावरती चालू आहे आणि तो थोडासा स्लो होत चाललाय किंवा माझा सॉफ्टवेअर बल्क डेटा मी त्याच्यात स्टोअर करतोय, तर अशा वेळेस मला एक नवीन मशीन मला आणावी लागेल. सो नवीन मशीन आणायचं म्हणलं किंवा नवीन नवीन लॅपटॉप आणायचं म्हणलं, की पुन्हा आय नीड टू स्पेंड सम थाउजंड्स ऑफ रुपीज. 30,000-40,000 मला पुन्हा त्याच्यात मला स्पेंड करावे लागतील. पण व्हर्च्युअलायझेशन असल्यामुळे किंवा क्लाउड असल्यामुळे मला इथे वेगळं फिजिकल मशीन घेण्याची गरज नाहीये. जे सर्व्हिस प्रोव्हाईड करणारी ज्या कंपनीज आहेत, त्यांच्या सर्व्हरवरती मी एक वेगळा मशीन म्हणजे त्यांच्या हार्ड डिस्कवरती मी एक वेगळा मशीन मी जनरेट करू शकतो, की ज्या ठिकाणी मी माझा पूर्ण सिस्टमचा बॅकअप त्याच्यात ठेवू शकतो. राइट? So it is easy to create a new machines. Software testing using clean install of operating system and software. See, software testing see, everybody knows what is a software testing or एक software testing कशाला म्हटलं जातं, की ज्यावेळेस एखादा सॉफ्टवेअर तयार होतो, तयार झाल्यानंतर तो सॉफ्टवेअर टेस्टला देणे. म्हणजे त्याच्यात काही बग्स आहेत, काही बग्स आहेत किंवा एखादा डेटा व्यवस्थित इनपुट होत नाहीये. हे जे टेस्टिंग केलं जातं, दॅट इज व्हॉट द सॉफ्टवेअर टेस्टिंग. तर मग सॉफ्टवेअर टेस्टिंग युजिंग क्लीन इन्स्टॉल म्हणजे इझिली यू कॅन क्लीन इट बाय इन्स्टॉलिंग अँड ऑपरेटिंग सिस्टम अँड सॉफ्टवेअर. ऑपरेटिंग सिस्टम मला क्लीन करायचं आहे बाय युजिंग टेस्टिंग. सॉफ्टवेअर मला क्लीन करायचं बाय युजिंग सॉफ्टवेअर टेस्टिंग. So I can, that is what best advantage. No need to physically clean it, right? So emulate more machines that are physically available. मला एकापेक्षा जास्त मशीन मला फिजिकली अवेलेबल करून घ्यायचे असतील, आय कॅन. सो दॅट इज नॉट अ फिजिकली बट इट्स अ व्हर्च्युअली. टाइम शेअर लाईटली लोडेड सिस्टीम ऑन वन होस्ट. सी आता आपण
आपला पीसी चालू केल्यानंतर तो पासवर्ड टाकायला विचारणार. मग हे सगळं ऑपरेटिंग सिस्टम चालू इट टेक्स अ लाँग टाईम. सो मी जर व्हर्चुअल मशीन यूज करायला लागलो, आय जस्ट plug in my machine, it's immediately start. Why? Because I'm using virtual machine, which wherever at some place the system is already working, server is already working, आणि मी माझा जो सिस्टम आहे होस्ट सिस्टम जस्ट आय प्लग इट and immediately it will start. Debug problem, suspend and resume the problem machine. म्हणजे जे कुठल्या माझ्या सॉफ्टवेअर मध्ये असतील किंवा माझ्या मशीन मध्ये जे कुठल्या डिबग्स असतील, आय कॅन इझिली the problems I can easily solve it. Easy migration of virtual machine, shutdown needed or not. See, migration of virtual machine we can easily migrate. आता सपोज एक माझ्या फिजिकल 2 पीसीस आहेत, इकडचे डेटा मला इकडे घ्यायचा आहे. आय नीड टू पुट द नेटवर्क cables, routers and all the things. Then I can migrate data from one machine to another machine. But here I no need to uh, any kind of नेटवर्किंग सिस्टम्स अँड ऑल द थिंग्स. मी जस्ट जे सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या ज्या कंपनीज आहेत आणि मला जे सर्व्हिस घेतलेलं आहे, मी जस्ट लॉग इन करेन, एक वेगळा मशीन मी जनरेट करेन व्हर्च्युअली आणि तिकडला डेटा इकडं मी मायग्रेट केला. Or suppose you want to entire virtual machine need to be migrate from one company to another company. For example, suppose you are taking a cloud, Google Cloud, and you decided immediately I need to go with the IBM. सो इथं काय आहे की माझं जे एंटायर सिस्टीम व्हर्च्युअली मी जे गुगल क्लाउड वरती ठेवलेला होता, तो ऍज इट इज मला गुगल सॉरी IBM मध्ये मला घेता येतं विदाउट नो नीड टू शट डाउन द सिस्टम्स अँड ऑल द थिंग्स. राईट. रन लिगसी सिस्टीम, दॅट इज अ लायसन्स सिस्टीम. मला एखादा लायसन्स सिस्टीम मला घेणं शक्य नाहीये, पण ही सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी क्लाउड सर्व्हिस प्रोव्हाइड कंपनी ज्या आहेत ते मला लिगल सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करतात अँड आय कॅन रन दोज systems without paying single rupee. Now, what is the purpose and benefits? Cloud computing enables companies and applications which are system infrastructure dependent to be infrastructure less. That is what less infrastructure. No need to म्हणजे भरपूर इन्फ्रास्ट्रक्चर मला त्याच्यासाठी खर्ची घालण्याची गरज नाहीये. लेस इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये मी माझ्या चांगल्या ऍप्लिकेशन्स मी डेव्हलप करू शकतो. बाय युझिंग अ क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर ऑन पे अँड यूज अँड ऑन डिमांड. मी अगोदर म्हणलं होतं की हा शब्द लक्षात घ्या, मी पुढच्या स्लाइड मध्ये सांगतो. सी दिस इज व्हॉट. बाय युझिंग द क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर ऑन पे ॲज युज्ड अँड ऑन डिमांड, all of us can save in capital and operational investment. See, जेवढा मी यूज करणार तेवढंच मी पे करणार. दिस इज वॉट माय डिमांड. आय नीड टू यूज दिस मच ऑफ सर्व्हिस अँड आय पे दॅट. जसं आपण इलेक्ट्रिसिटीचं एक्झाम्पल बघितलेलं आहे, द सेम कन्सेप्ट. मी जेवढं यूज करेन तेवढंच मी तुम्हाला देईन. भले तो सॉफ्टवेअर सास असेल किंवा प्लॅटफॉर्म असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, जेवढा मी यूज केलेला आहे तेवढंच मी तुम्हाला पे करणार, त्याच्यापेक्षा जास्त मी पे नाही करणार. सो दिस इज वॉट पे ॲज युज्ड अँड ऑन डिमांड. मला गरज जेवढी आहे मी तेवढंच पे करणार. मला जेवढी गरज आहे तेवढंच मी यूज करणार. मला फक्त डेटाबेस मला यूज करायचा आहे. मला मला फक्त एसक्यूएल ओरॅकलच यूज करायचं आहे. मी फक्त त्याचंच पेमेंट मी देणार. यूज that much and pay that much. Clients can what are the benefits or purposes for the clients? Put their data on the platform instead of on their own desktop PCs and or on their own servers. आपल्या स्वतःच्या सर्व्हरवरती ठेवण्यापेक्षा आपण त्या क्लाउडच्या प्लॅटफॉर्मवरती आपण स्टोअर करून ठेवू शकतो आपलं जे काही डेटा आहे. दॅट इज वन बेनिफिट टू द क्लायंट. They can put their applications on the cloud and use the servers within the cloud to do processing and data manipulation. Data manipulations करण्यासाठी असेल किंवा डेटा प्रोसेसिंग साठी असेल, आय कॅन यूज देअर ऍप्लिकेशन्स. मी त्यांच्या ऍप्लिकेशन यूज करतो क्लाउड बेसवरती. Those who knows about very well about the data manipulation or the processing. See, simple example.
आपण सपोज एखादा वेब ॲप्लिकेशन तयार केलं आपल्या कॉलेजसाठी, की एंटर द स्टुडंट इन्फॉर्मेशन. मी स्टुडंट इन्फॉर्मेशन इनपुट केला आणि तो माझ्या डेटाबेसमध्ये स्टोअर झाला. सो दॅट इज व्हॉट हे एक पद्धतीने आपण याला आपल्या टेक्निकल लँग्वेजमध्ये सांगायचं झालं, की त्या डेटावरती काहीतरी प्रोसेसिंग झाला, त्याच्यावरती काहीतरी मॅनिप्युलेशन झालेलं आहे. सो इथं आपल्याला आपलं स्वतःचं सर्व्हर यूज करण्याची गरज नाहीये. आपला स्वतःचा क्लायंट पीसी यूज करण्याची गरज नाहीये किंवा आपलं स्वतःचं ॲप्लिकेशन यूज करण्याची गरज नाहीये. आपण सगळं त्यांच्या ॲप्लिकेशन तिथे जे ॲप्लिकेशन आपण तयार करून ठेवलेलं आहे, त्यांच्या क्लाउडच्या सर्व्हरवरती, त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण डेटा इनपुट करणार आणि तो स्टोअर कुठे होणार? त्यांच्या सर्व्हरवरती. Now the sourcing of cloud, or you can say cloud source, it becomes a big deal using high scale, low cost providers. हाय स्केल तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्या सर्व्हिसेस यूज करा विथ लो कॉस्ट. एनी टाइम और एनी प्लेस ऍक्सेस वाया वेब ब्राउझर. तुम्ही कुठेही बसून कुठल्याही प्लेसवरती बसून तुम्ही त्यांच्या ऍप्लिकेशन त्यांच्या सर्व्हिसेस सर्व्हर्स हे यूज करू शकता युजिंग द वेब ब्राउझर. आता सपोज माझं क्लाउड कम्प्युटिंग आहे salesforce.com वरती आणि मी तिथे एखादं ऍप्लिकेशन तयार केलेलं आहे. माझं तिथे एक व्हर्च्युअल मशीन आहे. मग मला Salesforceचा वेगळा कुठला सॉफ्टवेअर मला इन्स्टॉल करण्याची गरज आहे का? नाही. मी फक्त वेब सर्व्हरवरती म्हणजे Google Chromeवरती तरी जाईन किंवा इंटरनेट एक्सप्लोररवरती जाईन. मी तिथे फक्त www.salesforce.com म्हणून टाकेन. मग टाकल्यानंतर मला तिथं मी ऑलरेडी जर माझं लॉगिन असेल, मी माझं लॉगिन तिथे त्याच्यात टाकणार. लॉग इन टाकलं की माझं काम चालू. इथे मला वेगळं काही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्याची गरज भासली का? नाही. मी जर डेटाबेसवरती जर काम करू लागलो, Oracle असेल किंवा SQL वरती सपोज मी जर काम करू लागलो, तर मला वेगळा Oracle किंवा मला वेगळं SQL इन्स्टॉल करण्याची गरज भासली का? नाही. मी त्यांच्याकडून जे मला डेटाबेस मी घेतलेला आहे त्यांच्याकडून, त्याच डेटाबेसवरती वेब ब्राउझरच्या सहाय्याने लॉग इन केला. मला त्यांचा डेटाबेस अवेलेबल झाला. मी काम चालू केलं. रॅपिड स्कॅलॅबिलिटी, इन्क्रिमेंटल कॉस्ट अँड लोड शेअरिंग. सपोज तुमच्या कामाचा लोड जर जास्त होत असेल, यू कॅन शेअर दॅट. म्हणजे दुसऱ्या कोणाला तुम्हाला शेअर करायचं, यू कॅन इझिली शेअर दॅट. म्हणजे तुम्ही फक्त त्याला तुमचं लॉग इन द्यायचं, संपला. पण आपलं फिजिकलमध्ये तसं आहे का? नाही. मला तो डेटा कुठेतरी पेन ड्राईव्हमध्ये, हार्ड डिस्कमध्ये कॉपी करावा. मग नेटवर्किंगच्या साहाय्याने मला त्याच्या पीसीवरती देणं, ह्या गोष्टी करतात. इथं तसं आहे का? नाही. यू जस्ट त्याला तुमचं लॉग इन द्या किंवा तुम्ही त्याच्यासाठी वेगळं लॉग इन तयार करून द्या. ॲडमिनिस्ट्रेटर जो असतो त्याला सांगायचं, की "बाबा रे, माझं कामाचं लोड वाढलेला आहे. तर मला अजून एक हँडची गरज आहे. तू त्याच्यासाठी वेगळं लॉग इन तयार कर आणि मी इथून माझ्या लॉग इनमधून त्याला शेअर करतो." तर तुम्ही तुमच्या लॉग इनमधून तुमचं जे कामाचं लोड वाढलेलं आहे, तुम्ही त्याला शेअर करू शकता. दॅट इस वन ऑफ द बेस्ट बेनिफिट ऑफ क्लाउड कम्प्युटिंग. आय डिड इट. मी केलेलं आहे तसं. कॅन फॉरगेट नीड टू फोकस ऑन लोकल आय-टी. सो लोकल इन्फ्रास्ट्रक्चर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यू कॅन जस्ट फॉरगेट इट. नो नीड ऑफ लोकल इन्फ्रास्ट्रक्चर्स. So, performance, reliability and SLAs. Control of data and service parameters. तुम्ही तुमच्या डेटावरती कंट्रोल करू शकता. ज्या पॅरामीटर्स सर्व्हिसच्या ज्या पॅरामीटर्स तुम्ही घेतलेल्या आहेत त्याच्यावरती तुम्ही कंट्रोल करू शकता. Applications, features and choices. Whatever the applications and features is depend on your choice. Interaction between cloud providers. तुम्ही डायरेक्ट जे क्लाउड कम्प्युटिंग तुम्हाला जे प्रोव्हाइड करतील त्यांच्यासोबत तुम्ही डायरेक्टली इंटरॅक्शन तुम्ही करू शकता. सपोज तुम्ही एखाद्या ऍप्लिकेशन वरती काम करता आणि यू गॉट सम प्रॉब्लेम, तर इथं आपल्या फिजिकलमध्ये कसं आहे, की आपला जो सीनियर आहे त्याला कॉन्टॅक्ट करा. मग त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरचा जो सीनियर आहे त्याला कॉन्टॅक्ट करा. मग आयटी डिपार्टमेंटला किंवा सर्व्हर ॲडमिनिस्ट्रेटरला कॉन्टॅक्ट करा. हा एक चेन असतो. सो हिअर यू डोंट नीड टू गो स्टेप बाय स्टेप. जो क्लाउड प्रोव्हायडर आहे, तुम्ही डायरेक्टली त्या माणसाशी इंटरॅक्शन करू शकता आणि त्याला सांगा, की "बाबा रे, मला हा प्रॉब्लेम झालेला आहे. एवढं सॉल्व्ह करतो." इमिडिएटली तुमचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करत देईल. बट वाया ॲडमिनिस्ट्रेटर. नो स्टँडर्ड APIs, मिक्स ऑफ सोप अँड रिसेट.
रेस्ट कशाही पद्धतीच्या स्टँडर्ड्स हे मेंटेन करण्याची गरज नाहीये. प्रायव्हसी, सिक्युरिटी, कम्प्लायन्सेस अँड ट्रस्ट. चांगल्या पद्धतीच्या प्रायव्हसी, सिक्युरिटीज आणि सिक्युरिटीज तुम्हाला मिळतील. तुम्ही एखादा कंप्लायंट असेल तुमचा, सो दॅट विल इमिडिएटली सॉल्व्ह. इट डिपेंड ऑन हाऊ युअर कम्प्लायन्स. किती मोठा आहे, किती लहान आहे त्याच्यावरती ते डिपेंड आहे. अँड इट इज अ कम्प्लिटली ट्रस्टवरती. Now, what are the opportunities and challenges in cloud computing? The use of the cloud provides a number of opportunities. It enables services to be used without any understanding of their infrastructure. तुम्हाला त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल काहीच माहिती नाहीये. Even though you can use it. Right? What I'm saying? क्लाउड सर्व्हिस प्रोव्हायडरच्या इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल तुम्हाला काहीच माहिती नाहीये. अँड यू वॉन्ट टू यूज इट, यू कॅन. तुम्ही salesforce.com वरती जा. त्यांच्या 1 महिन्याचा ट्रायल तिथे असतो. त्याला लॉग इन करा. त्याला क्लिक करा. तिथे तुम्ही तुमच्या डिटेल्स टाका आणि तुमचं लॉग इन जनरेट होईल. अँड यू वॉन्ट टू यूज द Salesforce, यू कॅन यूज फ्री ऑफ कॉस्ट फॉर 1 month. If you want to use the if you want to develop any applications, you can. तुम्हाला तिथं ऍडमिनिस्ट्रेटरच्या डिटेल्स तिथे बघायच्या असतील क्लाउड कम्प्युटिंगच्या, तिथे बघू शकता. ऍडमिनिस्ट्रेटर कोणाला म्हणतो की जो तुमच्या ओव्हरऑल नेटवर्क सर्व्हिस हे कोण कोण कशा कशा पद्धतीने यूज करेल. राईट, दॅट इज द ऍडमिनिस्ट्रेटर. मग हे कोणाला लॉग इन द्यायचं, कोणाला लॉग इन द्यायचं नाहीये, कोणाच्या अंडर कोणाला लॉग इन द्यायचं, हे सगळं तुम्ही तिथे फिजिकली, आय कॅन से फिजिकली तुम्ही तिथे करू शकता तुम्ही. राईट, दॅट इज वन ऑफ द बेस्ट service or the opportunity by cloud computing. Even though if you don't know anything about their infrastructure and you want to use, you can use. Cloud computing works using economic of scale. It's totally economically. तुम्ही जेवढं तुमचा तुम्ही जेवढं खर्च करण्याची ताकद तुमची आहे, तेवढ्याच खर्चामध्ये तुम्हाला त्याच्या सर्व्हिसेस तुम्हाला मिळतील. It potentially lower to the outlays expenses for startup companies as they would no longer need to buy their own softwares or servers. See, एखादी स्टार्टअप कंपनी आहे. सपोज आय वॉन्ट टू स्टार्ट माय ओन कंपनी, बट आय डोंट वॉन्ट टू स्पेंड मच मनी ऑन सॉफ्टवेअर्स अँड सर्व्हिस ऑन सर्व्हर्स. राईट, सर्व्हर्स आणि सॉफ्टवेअरवरती मला जास्त खर्च करायचा नाहीये. का? कारण दिस इज वॉट माय स्टार्टअप कंपनी. आणि मी जर सॉफ्टवेअर्स अँड सर्व्हरवरती जर मी खर्च करायला लागलो, सो आय नीड टू स्पेंड lakhs of rupees. So instead of lakhs of rupees, I just paid some thousands to the cloud service providers, and I start my own company. Right. So that is one of the best. So that is what economically or economies of scale. Cost would be buy on demand pricing. जेवढं तुम्ही यूज करताय, जेवढं तुमचं डिमांड आहे, तेवढंच तुम्ही पे करा. Vendors and service providers claims cost by establishing an ongoing revenue streams. That is what vendors and service providers claim. जेवढं तुम्हाला तुमचं कॉस्ट आहे, तेवढंच तुम्ही त्याच्यावरती क्लेम करून यू कॅन गेट इट. डेटा अँड सर्व्हिसेस आर स्टोर्ड रिमोटली बट ऍक्सेसिबल फ्रॉम एनिवेअर. तुमचा डेटा आणि सर्व्हिस जे आहे हे रिमोटली स्टोर आहे. म्हणजे एखाद्या सर्व्हरवरती, क्लाउड कम्प्युटिंगच्या सर्व्हरवरती स्टोर आहे, बट यू कॅन यूज फ्रॉम एनिवेअर. बट यू कॅन यूज ऍक्सेस इट फ्रॉम एनिवेअर. तुम्ही कुठूनही ते ऍक्सेस करू शकता. भले तो डेटा आणि सर्व्हिस त्या क्लाउड कम्प्युटिंगच्या रिमोट सिस्टीम वरती, म्हणजे सपोज तो क्लाउड सिस्टीम युएस मध्ये जरी असेल, युएस मध्ये जरी तो सर्व्हर असेल, तरी तिथं तुमचा डेटा स्टोर आहे. यू कॅन यूज इन इंडिया और यू कॅन यूज दॅट सर्व्हर फ्रॉम शोलापूर. In parallel, there has been backlash against cloud computing. थोड्याशा काही disadvantages आपण याला म्हणू शकतो. Use of cloud computing means dependency on others, and that could possibly limit flexibility and innovations. हे क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस प्रोव्हायडर कडून आपण सर्व्हिस घेतो म्हणजे काय? वी आर टोटली डिपेंड ऑन देम. आपण पूर्णपणे त्यांच्यावरती डिपेंड आहोत. सपोज ती कंपनी
उद्या जर म्हणलं की आम्ही एक दिवस हे पूर्ण आमचं सर्व्हर बंद ठेवतोय ड्यू टू सम अपग्रेडेशन्स, मग त्या दिवशी आपण काहीच काम करू शकत नाही. इथं सपोज माझं फिजिकली माझ्या पीसी जर असतील आणि जो सर्व्हर माझा हँडल करणारा ऍडमिनिस्ट्रेटर आहे तो जर म्हणला की आज एक दिवसासाठी सर्व्हर बंद आहे, तुम्ही तुमच्या पीसी वरती व्यवस्थितपणे काम करा, आय कॅन. सो दॅट इज व्हॉट वन ऑफ द डिसएडव्हान्टेज की आपण टोटली त्यांच्यावरती डिपेंड राहू. द अदर्स आर लाईकली बिकम द बिगर इंटरनेट कंपनीज लाईक Google and IBM who may monopolize the market. सो अदर Google आणि IBM कंपनीज आहेत जे मोनोपॉली करतात. Some argues that this use of supercomputers is a return to the time of mainframe computing that the PC was a reaction against. So that is what the some argues आहेत supercomputers related किंवा mainframe computerच्या related. Security could provide to be a big issue. It is still unclear how safe out sourced data is, and when using these services, ownership of data is not always clear. See, security is one of the biggest big issue with this cloud computing. See, आता याचा आपण एक एक्झाम्पल जर आपण बघायला गेलं की आपण आपला डेटा जो आपल्या सपोज आपली एखादी ऑर्गनायझेशन आहे आणि या ऑर्गनायझेशनच्या संदर्भात भरपूर काही आपले क्लायंट्स आहेत आणि त्या क्लायंटचा डेटा आपण या क्लाउड कम्प्युटिंग मध्ये आपण स्टोअर करून ठेवला. फॉर एक्झाम्पल टेक बँक. अगेन विल टेक द एक्झाम्पल ऑफ बँक. सपोज ICICI बँक आहे आणि आपण त्या बँकेचे आपण कस्टमर आहोत. आपल्याला माहित आहे की आपण आपला जो डेटा आहे हे फक्त ICICI बँकेला दिलेला आहे, दुसऱ्या कुठल्याच बँकेला आपण दिलेला नाही. पण आपल्याला XYZ बँकेतून फोन येतो आणि म्हणतात की तुम्ही तुमचा अकाउंट आमच्या बँकेत ओपन करा, क्रेडिट कार्ड घ्या, हे घ्या, ते घ्या. आपण असा विचार करतो का कधी की मी तर या बँकेला कधी माझा नंबर दिलेला नाहीये, पण तरी देखील यांच्याकडून मला कॉल आला. कसं काय? सो दिस इज बिकॉज ऑफ आय स्टोर्ड माय डेटा इन ICICI बँक. ICICI बँक took the सर्व्हिसेस फ्रॉम क्लाउड कम्प्युटिंग ऑर्गनायझेशन्स आणि या मग तो डेटा कितपत सिक्युअर आहे हे ना ICICI बँक सांगू शकते ना मी सांगू शकतो. मग ही इट मे बी हॅपन की त्या ज्या क्लाउड कम्प्युटिंगच्या सर्व्हिस देणाऱ्या कंपनीज आहेत, तो आपला डेटा दुसऱ्या कंपनीला ते विकूही शकतात. इट मे हॅपन. सो दॅट आवर डेटा इज नॉट सिक्युर्ड वी कॅन से. कितपत सिक्युअर आहे नोबडी कॅन से. There are also issues relating to the policy and access. Policies आणि accessच्या related ही काही issues आहेत. If your data is stored abroad, whose policy do you adhere to? See, आता abroadच्या एखाद्या सिस्टीम सर्व्हर मध्ये जर आपण आपला डेटा स्टोअर करून ठेवला तर त्यांच्या पॉलिसीज काय आहेत, आपण त्यांच्या कुठल्या पॉलिसीज आपण फॉलो करतोय हे आपण नाही सांगू शकत. व्हॉट हॅपन्स इफ द रिमोट सर्व्हर गोज डाऊन. आता जस्ट जसं मी म्हणलं की माझा सर्व्हर एक दिवसासाठी बंद राहणार आहे अपग्रेडसाठी, मग मी काय करू? सो व्हॉट हॅपन इफ द रिमोट सर्व्हर गोज डाऊन. रिमोट सर्व्हर जर बंद पडला तर काय होऊ शकेल? काय होऊ शकेल? मी माझं कामच करू शकणार नाही. मी माझं काम नाही करू शकणार म्हणजे माझे माझे क्लायंट्स देखील माझं त्यांचं कुठलं काम करू शकणार नाही. राइट? सो दॅट इज वन ऑफ द डिसएडव्हान्टेज. हाऊ विल यू these access files? मग तो जर सर्व्हरच बंद पडला तर मी माझ्या फाइल्स कशा ऍक्सेस करणार? There have been cases of being logged out of accounts and losing access to data. माझा माझं जे अकाउंट आहे, माझ्या युजरचा जो अकाउंट आहे तो जर लॉग झाला, माझ्या अकाउंट मधून जर तो लॉग झाला तर तो डेटा लूज पण होऊ शकतो. लुजिंग ऍक्सेस ऑफ डेटा. मला जो डेटा जो डेटा मला ऍक्सेस करायचा आहे, आय कॅन लूज दोज डेटा. माझा अकाउंट लॉक झाला, मी असं नाही सांगू शकणार की माझा अकाउंट लॉक झाला म्हणजे माझा डेटा सगळा सिक्युअर आहे, मी तो डेटा कधी ऍक्सेस करू शकतो. नाही, तुमचा अकाउंट लॉक झाला म्हणजे तुम्ही तुमचा डेटा यूज करू शकत नाही, वेअर ॲज तो डेटा लॉस पण होऊ शकतो.
So these are some disadvantages. So some of the benefits or the important benefits: cost saving. कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्या सर्व्हिसेस आपण घेऊ शकतो. कंपनीज कॅन रिड्यूस देअर कॅपिटल एक्सपेंडिचर अँड यूज ऑपरेशनल कॉस्ट सेव्हिंग. This is lower barrier to entry and also requires fewer in-house IT resources to provide system support. कमी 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 खर्चामध्ये आपल्याला जास्त सर्व्हिस आपण त्यांच्या घेऊ शकतो. Scalability or flexibility. Companies can start with a small deployment and grow to large deployment fairly rapidly and then scale back if necessary. Also, the flexibility of cloud computing allows companies to use extra resources at peak time, enabling them to satisfy consumer demands. आपण एखादी छोटीशी कंपनी चालू केली, स्मॉल डिप्लॉयमेंट कंपनी आपण चालू केली आणि जसं जसं ग्रोथ वाढत जाईल कंपनीचा तसं तसं आपण त्यांच्या क्लाउड कम्प्युटिंगच्या ज्या सोर्सेस आहेत ते आपण लार्ज मध्ये आपण डिप्लॉयमेंट करू शकतो. रिलायबिलिटी. सर्व्हिसेस युजिंग मल्टिपल रिडंडंट साइट्स कॅन सपोर्ट बिझनेस कंटिन्युटी अँड डिझास्टर रिकव्हरी. इमिडिएटली रिकव्हरी त्यांच्याकडून डेटाचा हा करून दिला जातो. Maintenance. Cloud service provides do the system maintenance and access in through maintenance APIs that do not require application installation onto PCs, thus further reducing maintenance requirement. See, आपला जर फिजिकल सिस्टीम जर असेल तर त्या फिजिकल सिस्टीमला आपल्याला कंटिन्युटीली मेंटेन हे ठेवावं लागतं. पण क्लाउड कम्प्युटिंग मध्ये ते मेंटेन ठेवण्याची गरज नाहीये, because everything is on their server, so maintenance it's up to their part, right? आपण जे ऍप्लिकेशन आपण इन्स्टॉल केलेले असतील किंवा जे ऍप्लिकेशन आपण डेव्हलप केलेले असतील ते त्यांच्या सर्व्हरवरती आहेत. मग त्यांचं सर्व्हर मेंटेन ठेवणं ही त्यांची जबाबदारी आहे. मग इथं मेंटेनन्स मला खर्चिक आहे का किंवा मला मेंटेनन्स करण्याची गरज नाही. नो नीड टू मेंटेन. Mobile accessibility. Mobile workers have increased productivity due to system accessing in an infrastructure available from anywhere. N, that is what N computing आपण ज्याला म्हटलं आहे. That is what. मोबाईल वर्कर्स. मोबाईल वर्कर्स म्हणजे मोबाईल वरती काम करणारे लोक नव्हे. मोबाईल वर्कर्स मीन्स दोज हु आर वर्किंग फ्रॉम एनिवेअर, राईट, थ्रू रिमोटली. दोज आर कॉल्ड द मोबाईल वर्कर्स. नाहीतर तुम्ही असं विचार करा मोबाईल वर्कर्स म्हणजे दोज हु आर युझिंग दी मोबाईल, दोज आर नॉट द मोबाईल वर्कर्स. मोबाईल वर्कर्स हु आर रिमोटली वर्किंग हॅव इन्क्रीज प्रोडक्टिव्हिटी. एखाद्या ऍप्लिकेशन वरती किंवा सॉफ्टवेअर वरती ते जर काम करत असतील तर त्याची प्रोडक्टिव्हिटी ते इन्क्रीज करू शकतात ड्यू टू सिस्टीम ऍक्सेसिबल इन एनिवेअर. कारण ते त्यांचा जो सिस्टीम आहे ते हे कुठूनही ते ऍक्सेस करू शकतो. जसं मी म्हटलं की मी सोलापूरला आलोय आणि माझ्या घरचे म्हणले की आपल्याला तिरुपतीला जायचं. वी कॅन गो टू द तिरुपती अँड वी कॅन वर्क फ्रॉम तिरुपती. सो other disadvantages of cloud computing: requires a constant internet connection. इंटरनेट कनेक्शन तुटला की तुमचा त्या सर्व्हर सोबतचा कनेक्शन जातो. क्लाउड कम्प्युटिंग इज इम्पॉसिबल इफ यू कॅन नॉट कनेक्ट टू द इंटरनेट. तुमचा इंटरनेट कनेक्शन जर नसेल तर तुम्ही क्लाउड कम्प्युटिंग वरती काम करू शकत नाही. Since you use the internet to connect to the both your application and documents, if you do not have any internet connection, you cannot access anything ever, even your own documents. Suppose तुमचा सिस्टीम हा इंटरनेट कनेक्शन तुमच्या सिस्टीमला इंटरनेट कनेक्शन जर नसेल तर तुम्ही जे ऍप्लिकेशन डेव्हलप केलेलं असेल किंवा तुम्ही ज्या डॉक्युमेंट्स तुम्ही डेव्हलप केलेला असाल तर त्याच्यावरती तुम्ही काम करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, आपल्या मोबाईलचा डेटा संपला, आपण व्हॉट्सअप मेसेज टाकू शकतो का? नाही. जोपर्यंत पुन्हा आपण डेटा पॅकेज घेत नाही तोपर्यंत आपण ते ऍक्सेस करू शकत नाही किंवा आपण चॅटिंग करू शकत नाही. इट्स अ सेम. A dead internet connection means no work, and in areas where internet connections are few or inherently unreliable, this could be a deal breaker. See, आता आपल्याकडे इंटरनेट कनेक्शन आहे पण तो वीक इंटरनेट कनेक्शन जर असेल
तर आपल्याला ज्या पद्धतीने काम करायचं त्या म्हणजे ज्या स्पीडने आपल्याला काम करायचं आहे, त्या स्पीडने आपण त्याच्यावरती क्लाउड कम्प्युटिंग वरती आपण काम करू शकत नाही. सपोज इंटरनेट कनेक्शन आहे आणि इंटरनेट कनेक्शन जर स्लो झाला, तर इमिडिएटली समटाईम असं होऊ शकतं, की आपण ज्या क्लाउड कम्प्युटिंग वरती आपण काम करतो, ज्या सर्व्हरवरती आपण काम करतो, त्यांचा आणि आपल्या पीसीचा हा कनेक्शन तुटतो. इव्हन आय हॅव अ इंटरनेट कनेक्शन, बट वीक कनेक्शन. तरी माझा कनेक्शन हा तिथून इथे तुटतो. स्टोअर डेटा माइट नॉट बी सिक्युअर. जसं आता मी सांगितलेलं आहे. स्टोअर केलेला डेटा हे मे बी सिक्युअर असेल, मे बी नसेल. विथ क्लाउड कम्प्युटिंग ऑल युअर डेटा इज स्टोर्ड ऑन द क्लाउड. द क्वेश्चन इज हाऊ सिक्युअर इज द क्लाउड. सगळं डेटा स्टोअर आहे, पण कितपत सिक्युअर आहे? आय डोंट नो. कॅन अनऑथराइज्ड युजर्स गेन ऍक्सेस टू युअर कॉन्फिडेन्शियल डेटा? अनऑथराइज्ड पर्सन्स हे माझा जो काही कॉन्फिडेन्शियल डेटा आहे, हे घेऊ शकतील का? मे बी, मे नॉट बी. इट्स डिपेंड ऑन हाऊ सिक्युअर दॅट cloud computing. Stored data can be lost. Theoretically, data stored in the cloud is safe, replicated across multiple machines. See, generally, जो कुठला डेटा क्लाउड कम्प्युटिंग वरती स्टोअर करतो, तो सेफ असतो. तो लॉस होण्याच्या चान्सेस फार कमी असतात. फक्त रिप्लिकेशन्स त्याच्यात वाढतात. म्हणजे एका मशीन मधून दुसऱ्या मशीन मध्ये तो डेटा हा मे बी जाऊ शकतो. इट मे बी ड्यू टू अ टेक्निकल problems. But on the off chance that your data goes missing, you have no physical or local backup. See, डेटा हा तुमचा जाऊ शकतो. कधी? सपोज त्यांचा सर्व्हर हा पूर्णपणे क्रॅश झाला. त्यांचा सर्व्हर सपोज पूर्णपणे क्रॅश झाला, तर त्या सिच्युएशन मध्ये हा आपला डेटा पूर्ण लॉस होऊ शकतो. का? कारण आपल्याकडे कशाही पद्धतीचा लोकल बॅकअप नाहीये. सो व्हॉट इज द बेस्ट पर्पज एक चांगलं जर आपल्याला आपला डेटा स्टोअर करून डेटा आपला ठेवायचा असेल, तर भले आपण त्यांच्या क्लाउड कम्प्युटिंग वरती काम करू त्यांच्या सर्व्हरवरती, तरी देखील आपण आपला एक लोकल बॅकअप ठेवायचा. जे काही काम करतोय तो आपल्या लोकल बॅकअप वरती देखील स्टोअर करून ठेवायचा. जेणेकरून इन फ्युचर ज्या क्लाउड कम्प्युटिंगच्या सर्व्हिस प्रोव्हायडर कडून आपण सर्व्हिस घेतला आणि त्यांचा सर्व्हर जर प्रॉब्लेम झाला, तर आपल्या लोकल पीसी वरती बॅकअप आहे. वी कॅन यूज दॅट बॅकअप. So what is the future in cloud computing? Many of the activities loosely grouped together under cloud computing have already been happening, and centralized computing activity is not a new phenomena. Grid computing was the last research-led centralized approach. However, there are concerns that the mainstream adoption of cloud computing could cause many problems for users. Many new open source systems appearing that you can install and run on your local cluster. It should be able to run a variety of application on this system. See, there are a lot of features already मार्केटमध्ये आहेत. आता जसं आपण म्हणलं, की आपण जर सपोज आयसीआयसीआय बँकेचं आपण जर कस्टमर असू, तर त्यांच्याकडून जर आयसीआयसीआय बँकेने एखादा सर्व्हिस जर घेतलेला असेल, फॉर एक्झाम्पल एस-एम-एस जर सर्व्हिस असेल. आता सपोज 12:10 या वेळेत मी डिपॉझिट केले सोलापूरमधून. त्याच वेळेत पुण्यामधून कोणी डिपॉझिट केला, औरंगाबादमधून डिपॉझिट केला, बंगलोरमधून डिपॉझिट केला, दिल्लीमधून कोणी विथड्रॉ करतोय. तर या सगळ्यांना त्याच ट्रान्झॅक्शन संपल्या सगळ्यांना एकाच सेकंडमध्ये त्याच मोमेंटला मेसेज जातो. दॅट इज व्हॉट अ ग्रुप्ड टुगेदर अंडर क्लाउड कम्प्युटिंग, राईट? सो दिस इज व्हॉट द आणि फ्युचर फार मोठा आहे क्लाउड कम्प्युटिंग मध्ये. करिअरच्या संदर्भात जर आपण विचार करायला गेला, सेल्सफोर्स आहे, अमेझॉन वेब सर्व्हिसेस आहे,
Salesforceमध्ये तुम्ही आपलं करियर करू शकता. Google क्लाउडमध्ये तुम्ही करू शकता. बिग डेटामध्ये तुम्ही आपलं करियर करू शकता. पण ज्यावेळेस आपण आपला अ, आपला फोकस या क्लाउड कम्प्युटिंग वरती आपण करतो, तर हे कोण करू शकतं? क्लाउड कम्प्युटिंग वरती कोण आपलं करियर करू शकतो? तर ज्या व्यक्तीला बेसिक नॉलेज आहे आणि बेसिक ऑफ सी, सी प्लस प्लस एंड डेटाबेस. या तिन्ही गोष्टीच्या बेसिक नॉलेज ज्याला आहे, ती व्यक्ती क्लाउड कम्प्युटिंग वरती व्यवस्थितपणे आपलं करियर हे घडवू शकतो. So there are a lot of institutions in Maharashtra, in Karnataka, in Andhra, in Telangana, की ज्या ठिकाणी फास्टॅगच्या क्लासेस घेतल्या जातात. पुण्यात असतील, हैदराबादला असतील, बंगलोरला असतील. तर या ठिकाणी चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूशन्स आहेत. तिथं तुम्ही जॉइन करू शकता. अँड यू कॅन स्टार्ट करियर इन क्लाउड कम्प्युटिंग. बट माय माझं सांगणं असं हेच आहे, और यू कॅन आस्क टू एनी ऑफ द आय-टी पर्सन, द फ्युचर इज इन क्लाउड कम्प्युटिंग. सो एवढं सांगून मी माझं आजचं प्रेझेंटेशन इथे थांबवतो. अँड थँक यू फॉर अटेंडिंग माय सेमिनार. थँक यू मॅडम. हॅलो, मी दुर्गा भोसले, डिपार्टमेंट ऑफ BCA. आजच्या वन डे नॅशनल लेवल वेबिनारचे रिसोर्स पर्सन श्री किरण बिटला सर. सर, तुम्ही आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचा आम्हाला नक्कीच इन फ्युचर उपयोग होईल. क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय, नेटवर्क काय आहे, सर्व्हिस स्टेशन काय आहेत, याचं मार्गदर्शन खूप छान प्रकारे सर तुम्ही आम्हाला दिलं. त्याबद्दल मी आपली आभारी आहे. तसेच आपणा सर्वांचे, सर्व विद्यार्थिनींचे मी आभार व्यक्त करते. आणि आजचा वन डे नॅशनल लेवल वेबिनार इथे संपन्न झाला असे मी जाहीर करते. थँक्यू. थँक यू मॅडम.